आता आपण 11व्या 10 तर झाले आपले, मन झालं, बुद्धी झाली, आता आपण कशामध्ये? चित्तामध्ये. तुझ्याकडे पाहिलं की मला काही सुचत नाही. तर चित्तामध्ये आपण आलेलो आहोत. तर चित्तामध्ये मागच्या वेळेला आपण मती घेतले. मतीमध्ये पंडितजींनी सांगितलं की तीन प्रकार मतीमध्ये येतात, अधोमती, अधोगती, अधोगती, अधोरती. हे तीनही प्रकार येतात. तर हा फार विशेष आहे की आपण प्रत्येक वेळेला एखादा विषय आला किंवा एखादा संकल्प केला तर आपण प्रत्येक वेळेला खालची बाजू धरतो, म्हणजे अधो बाजू धरतो. हा आपला विशेष गुणच आहे, प्रत्येक जीवाचा हा विशेष गुण आहे. तर तुम्हाला एक उदाहरण मी सांगतो. माझ्याकडे 4 वर्षापूर्वी एक पेशंट आला होता. बरोबर 3 वाजता, बाई होती ती जवळजवळ 35 वर्ष, 3 वाजता बेशुद्ध पडायची. बरेच डॉक्टर झाले, बरेच सगळ्या गोष्टी झाल्या, पण ती का बेशुद्ध पडती? फिजिकली नो प्रॉब्लेम, पण बेशुद्ध का पडती याचं कारण बरेच कॉन्सिलर झाले, सायकोलॉजिस्ट झाले, काही कारण कळेना. मग माझ्याकडं धर्मकर्म समज त्यांच्या एक ओळखीचे माझ्याकडे घेऊन आले. मी सगळं तपासलं, संमोहन केलं त्यांना, पण मला काही कारण सापडेना. मी जवळजवळ 3 सिटिंग केल्या त्यांना, की काही कारण सापडतं. त्यांना विचारलं, त्या अवस्थेत जाऊन विचारलं की नेमकी भीती का वाटतीये. एवढं करत होतं की हिला भीतीने काहीतरी होत आहे. 3-4 सिटिंगमध्ये पण काही कळलं नाही. एक दिवस म्हणजे मी तुमच्या घरी येतो, त्यावेळेला काय घडतं जरा बघूया. त्यांच्या घरी गेलो तर 3:45 तिच्या चेहऱ्यासमोर हालचाल व्हायला सुरुवात झाली. मग मी थोडंसं त्यांना ट्रान्स लेवलला घ्यायचा प्रयत्न केला, पण काही जमलं नाही. बरोबर 3:45 ती बेशुद्ध झाली. आणि 3:30 तिचा मुलगा शाळेतनं घरी आला, आणि 15 मिनिटांनी परत ती जागेवरती आली. म्हटलं ह्या मुलाचा आणि तिचा काहीतरी संबंध असण्याची शक्यता आहे. मग खोदून खोदून विचारली होती तिला. मी म्हटलं मुलाचं काय तुला बरं वाईट होईल असं वाटतं का? तिथे ती फुटली. ती म्हटली मला 2:30 असं सुरू होतं की माझा मुलगा शाळेतनं सुटलाय, त्याचा ॲक्सिडेंट झालाय. ॲक्सिडेंट झाला, कोणी त्याला उचललेलं नाही आहे. मग बरेच गर्दी होऊन मग एक कोणतरी उचलून घेऊन जात. ती सगळी स्टोरी व्यवस्थित सांगायची. घेऊन जाते दवाखान्यात, डॉक्टर हजर नाही. मग कोणतरी फोन करतात, मोठे डॉक्टर येतात. मग ते सगळं त्याला चेकिंग करून ऑपरेशन थिएटरला घेऊन जातात. आणि हा सगळा प्रकार नंतर ते नंतर डॉक्टर येऊन सांगतो की तुमचा मुलगा ओके, फक्त मुका मार लागला. एवढे शब्द ऐकले की ती जागृत व्हायची. म्हणजे हा प्रकार फक्त विचारांचा. एखादी गोष्ट सुरू करायची, मग त्याची कल्पना चित्र रमायचं, म्हणजे त्याच्यात गती घ्यायची की असं असं घडेल. आणि मग शेवटी त्याचं परिणाम म्हणून एकदा ती मती गती घेऊन रती रथ झाली की ती तुम्हाला त्याच प्रकारचे रिझल्ट द्यायला मोकळी करते. शरीर त्याप्रमाणे वळायला लागतं, शरीर तसे रिझल्ट देतात. आपल्या इथं जेवढी भूताटकी, जेवढे तुम्ही अंगात येणारे प्रकरण पाहाल तर ह्याच पद्धतीने चालते. ह्याच्यामध्ये कुठलंही भूत बीत काही नाही. पण अख्खं तुम्हाला जर म्हणजे ह्या मतीच्या प्रकरणामुळे तुम्हाला शरीर तसे अनुभव देतं, तुम्हाला तसे आवाज ऐकू येतात, तुम्हाला तशी आकृत्या दिसतात, हे सगळं मतीच्या अनुषंगाने चालतं. तर अधोमती ही मती आणि बुद्धीशी विवेकाचं कसा जोडायचा हे थोडंसं पंडितजींनी जरा समजून सांगितलं तर आपल्याला बरं पडेल. मी पंडितजींना विनंती करतो की पुढे चालू करा. आज सकाळी सकाळी आम्ही जाधवांच्या घरी गेलो होतो तर तिथे एक महत्त्वाचा विषय झाला. तो विषय आधी आपण मी तुम्हाला सांगतो. तो घरी आल्यानंतर क्लिक झाला मला, तिथे तेवढा क्लिक झाला नाही. परंतु आमचे सासरे माझ्याबरोबर होते, ते संन्यासी आहेत. 2000 साली संन्यास घेतला आहे, आता साधारण 13 वर्ष झाली त्यांना संन्यास घेऊन. मग ते सांगत होते त्यांना की
संन्यास घ्यायला कारण काय झालं, तर कारण झालं माझं फक्त एक वाक्य. एक वाक्य त्यांनी पकडलं माझं त्यावेळेला आणि मी त्यांना हादून पाठीमागे लागलो होतो की तुम्ही आता संसाराच्या लायक नाही, याचा अर्थच तुम्ही संन्यासाच्या लायक आहात. म्हणजे लायकी मोठी आहे, काम छोटं करताय, असा तो भाग होता. थोडासा माणसाचा प्रॉब्लेम हा आहे की त्याच्या लायकीला हात घातल्याशिवाय तो काम करत नाही. तसं मी त्यांच्या लायकीला हात घातला. म्हटलं तुम्ही आयुष्यभर शिक्षण केलं, संस्कृत शास्त्री झाले, लाहोरला जाऊन पंजाब युनिव्हर्सिटीचे शिकलेले आता खूप कमी, बोटाच्या म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या इतकी एवढी कमी लोक, त्यात तुमचं ज्ञान आणि हे सगळं ज्ञान कशात वाया चाललंय? तर जिथे त्याचा उपयोगच नाही अशा ठिकाणी ते सगळं ज्ञान वाया चाललंय. म्हणजे रांधा वाडा उष्टी काढा बाई जशी आपली आयुष्यभर करत राहते, मग तुम्ही पण पुन्हा तेच त्याच गोष्टी तेच सगळं करत राहताय. तर त्यांना मी त्यावेळेला एक सांगितलं होतं, एकच मुद्दा की वयाबरोबर जसं शरीर एक 12-14 वयाचं होईपर्यंत तुमच्यामध्ये कुठल्याही कामभावनांचा उदय होऊ देत नाही, ते बरोबर जागेवर ज्या ज्या गोष्टी येतील त्या त्या गोष्टींचा उदय करतं. ते असं नाही आहे की आधी आलं सगळं. दुधाचे दात येणं त्याचा टाईम असतो, मग दुधाचे दात जाणं, मग नवे दात येणं, मग नवे दात जाणं, इतकं टाईम टू टाईम फिक्स आहे सगळं. हे याच अंदाजाने शरीराचं विचारशास्त्र सुद्धा फिक्स आहे, एकदम फिक्स आहे ते, त्याच्यात तुम्हाला बदल करता येत नाही. तर त्यामुळे काही टप्पे ज्या वेळेला आयुष्याचे येतात तेव्हा तुम्हाला पाठीमागचे जे विचार आहेत त्यांच्यामध्ये बदल करण्याशिवाय गत्यंतर राहत नाही. जर ते बदल झाले नाहीत विचारांमध्ये तर तुमचा तो गेअरच पडत नाही जीवनाचा पुढचा, आणि गाडी त्या एकाच ठिकाणी कटकट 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 करत राहते. आनंदही जातो, इतरांचा आनंदही जातो. लक्षात घ्या, निवृत्तीची भाषा ही सोडण्याची भाषा नाहीये. तुम्ही वस्तू सोडा अशी भाषा नाहीये निवृत्तीची. निवृत्तीची भाषा तुम्ही त्या वस्तूतली आसक्ती सोडा, ह्या दर्जाला ती भाषा आहे. वस्तू सोडून पळून गेलं तर ती निवृत्ती होणार नाही, कारण जी वस्तू सोडून गेली ती वारंवार आठवेल तुम्हाला. निवृत्तीची भाषा ही वस्तू सोडण्यासाठी नाहीये, त्या वस्तूतली आसक्ती सोडण्यासाठी आहे. त्रासदायक वस्तू नाहीये. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला वस्तू त्रास देते? समजा आता इथे नारायणचं शर्ट फाटलं तर तुम्हाला सगळ्यांना तेवढं दुःख नाही होणार जेवढं नारायणला होणार. तुम्ही म्हणाल हा ठीक आहे बाबा, एक आपलेपणाचं नको फाटायला होतं म्हणून, पण त्याला दुःखाचा तो जो प्रणव असतो तो आतमध्ये जात नाही त्या दुःखाचा. पण जेव्हा माझं शर्ट फाटतं तेव्हा मात्र हा दुःखाचा प्रणव अत्यंत तीव्रतेने बाहेर येतो. हे जे दुःख येतं हे ममत्वातून येतं, माझं आहे म्हणून दुःख देते. वस्तू आहे पण तिच्यातलं हे जर ममत्व आपण वजा केलं, त्याच्यामधलं आपण ज्याला आपण म्हणू की त्याच्यातली जी आपली गुंतवणूक आहे भावनिक, ती जर कमी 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 करत नेली आपण, तर ती वस्तू तुम्हाला कधीही त्रास देऊ शकत नाही. या जगात माणूस स्वतःला त्रास देतो, वस्तू कधीही त्रास देत नाहीत त्याला. हा सिद्धांत अत्यंत व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं मी की ह्या ज्या वस्तू तुम्ही आता जमा केलेल्या आहेत, ठीक आहे ठीक आहे, वस्तू केल्या जमा, आतापर्यंत त्यांचा आनंद उपभोगला, पण प्रकृतीने काही नियम तुमच्या शरीराला लावून दिलेले आहेत. त्या नियमांप्रमाणे जेव्हा तुम्ही, फार महत्वाचा विषय आहे हा, म्हणून मी पुन्हा मांडला हा. सकाळी आमचा झाला विषय, पण हा मला तुम्हाला सांगावा असं वाटतो. मी थोडासा ताटी उघडा पाठीमागे ठेवून हे का सांगतोय की हे खूप महत्वाचं आहे. एवढीशी साधी गोष्ट आपल्याला कळत नाही. तुम्हाला
की वय परत्वे शरीराच्या भूका सुद्धा बदलत राहतात. वय बदललं की शरीर भूक बदलतं. लहान असताना ते दुधाचं भूक असते त्याला, त्याच्यानंतर मग हळूहळू मऊ पदार्थांचं, मग हळूहळू कठीण पदार्थ, मग शाकाहार मांसाहार, आहे की नाही, मग त्याच्यानंतर काम इत्यादी भावनांची भूक, प्रणयाची भूक, मग त्याच्यानंतर हळूहळू 40-49 पर्यंत अशी अवस्था येते की हा भाग कमी कमी होत जातो. मग वात्सल्याची भूक, हे सगळं भूक शरीर बरोबर गेअर बदलतं. आणि मग त्याच्यानंतर असं होतं की जेव्हा ह्या सगळ्या कामांचं शरीर उरत नाही, ते उरत नाही, ते तुमच्या मनावर अवलंबून नाहीये. तुम्ही म्हणाल की मी सगळ्या सार्वकालीन मी कसाही वागीन तर नाही होणार. ते शरीर आतून बंड करतं, ते म्हणतं आता तुझा हा जॉब बस झाला, आता तू दुसरा जॉब करायचा. दुसरा जॉब का? त्याचं कारण आहे की गात्र शिथिल झाली माणसाची, तर प्रकृती सुद्धा त्याला कर्मातून मुक्त करू इच्छिते. हा सिद्धांत आहे. म्हणजे तुम्ही कर्मातून मुक्ती मागत नाही, तुम्ही आयुष्यभर तुम्ही कर्म करत राहता, पण प्रकृती तुम्हाला मुक्त करतीये. ती सांगती आता कर्म नको, आता कुठेतरी ज्ञानाचा, प्रेमाचा, सेवेचा, आत्मज्ञानाचा असे भाग सुरू व्हायलाच पाहिजेत. ती तुमच्या आतमध्ये तुमचा असा गैरसमज आहे की हे विषय तुमच्या विचारांवर अवलंबून आहेत. हा तुमचा गैरसमज आहे, लक्षात घ्या. हा तुमचा गैरसमज आहे की हे विषय तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. नाही, हे विषय भूकेसारखे आहेत, आतमध्ये आहेत, आणि ते तुम्हाला छळतात. आणि म्हणून म्हातार व्यक्ती जे आहे ते तिरस्काराला पात्र होतं. का तिरस्काराला पात्र होतं? कारण जी भूक लागली आहे त्या भूकेला तो पुरा पडत नाही. तुमच्या गाडीला तुम्ही जर पेट्रोल ऐवजी भाकरी दिली तर चालेल का? आपला विषय मागे झालेला आहे हा. बघा, मी पुनरुक्ती करतोय त्याची. गाडीला गाडीचं पेट्रोल आहे, तसं वय परत्वे ज्या वेळेला एखादी गोष्ट जरट होते, एखादी गोष्ट पिकते, एखादी गोष्ट दर्जाला जाते, तर त्या ठिकाणच्या भूका असतात. त्या भूका जर आपण पूर्ण केल्या नाहीत तर त्या तुमच्या नकळत तुम्हाला त्रास द्यायला लागतात. तुमचा गैरसमज आहे की तुम्हाला त्रास होणार नाही. मग काय, मग त्रासाची परिभाषा काय आहे? की त्याच्यानंतर तुमच्या कुठल्याही संसारिक गोष्टी या संसार करणाऱ्यांना आवडेनाशा होतात. बघा, कालपर्यंत हा माणूस बायका पोरांमध्ये रमला, ते रमणं कालपर्यंत आवडत होत, पण आज प्रकृतीचा मोड असा आहे की आज त्याचं रमणं आवडत नाही सगळ्यांना. लोकांना वाटतं की यांनी आता हे नाही करायला पाहिजे, यांनी आता असं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, सत्संग केला पाहिजे, सुसंगती केली पाहिजे, नाही का? आपोआप होतं. वातावरणामध्ये हे जे भाव निर्माण होतात हे कशामुळे निर्माण होतात? कारण वातावरणच सांगतंय तुम्हाला की तुमचा सांधा आता चेंज व्हायला पाहिजे, तुम्ही आता या जगात नाही राहायला पाहिजे. या जगात राहायला म्हणजे कशा अर्थाने? शरीराच्या अर्थाने नव्हे, मानस अर्थाने. तुम्ही आता उच्च दर्जा पकडला पाहिजे, आदराचा दर्जा पकडला पाहिजे, एक श्रेयाचा दर्जा पकडला पाहिजे. त्याचं कारण आहे की आतापर्यंत केलेल्या गोष्टी, मग आमच्या सासऱ्यांना काय झालं, ही माझी ओळ लागली त्यांना. त्यांना म्हटलं हा सांधा तुमचा बदलला जात नाहीये. लक्षात ठेवा, तुमचं सगळं आयुष्य म्हणजे त्या ज्ञानविहीन होईल. प्रकृतीने दिलेलं आहे सगळं, ते उधळण्यासाठी दिलेलं आहे, ते जर उधळलं नाही तर काय उपयोग? त्यांना ती गोष्ट लागली आणि त्यांनी तो संन्यास घेतला. तुम्हाला सांगतो, आज तर औरंगाबादचा एवढा मोठा, आता आम्ही काल पण गेलो होतो, मी सुभाष आम्ही, एवढा मोठा आश्रम आहे, पण इतका प्रचंड मान आहे त्यांना. त्याचं कारण आहे की ज्ञानी माणूस आहे, प्रत्येक गोष्टीचं तर्क करू शकतो, प्रत्येक गोष्टीची काट देऊ शकतो, तसं दुसरं कोण नाहीये त्या आश्रमात. काय गंमत आहे बघा, म्हणजे नुसताच संन्यास सुचवलेला नाहीये,
तो संन्यास घेतल्यानंतर येणारी परिस्थिती आधी लिहून ठेवलेली आहे. कशी गंमत आहे बघा, की तुम्ही जर पाऊल उचललं फक्त तर तुमच्यासाठी ऐश्वर्य वाट बघतंय. तुमची घटना कशी आहे बघा, आपली हिंमत होत नाही. तुमचं पाऊल उचललं, तुमच्या हिंमत फक्त पाऊलाची येते, ते पाऊल उचललं की ऐश्वर्यच वाट बघतंय तुमची. पण प्रॉब्लेम असा आहे की विचारांना त्या दर्जाची दशा दिशा जर दिली नाही तर मग आपली दशा दिशा जैसे थेच राहते, आणि हेच कारण घडतं. मग तुम्हाला लोक नावं ठेवायला लागतात, मग तुम्हाला आता काही कारण नाही, खरं तर काहीच कारण नाहीये. कारण काल माणूस जसा वागत होता तसंच आजही वागतोय तो, म्हणजे वागण्या वागण्यात काही फरक नाहीये. मग काय फरक पडला, वागण्या वागण्यात फरक नाही मग काय फरक पडला? एक फरक पडला पुनरुक्ती, हा एकमेव फरक पडला पुनरुक्ती. माणूस तेच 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 करत राहिला की कालांतराने अशी अवस्था येते की त्याच्याविषयी नकारात्मक भावच निर्माण होतो. तुम्ही जोपर्यंत नव्याची कास धरणार नाही, मी म्हणत नाही की संन्यास हा नवा विचार आहे, नाही, वेगळ्या अर्थाने घ्या याला. संन्यास म्हणजे असं नाहीये. समर्थ रामदासांनी एक अत्यंत सुंदर अभंग केलाय की प्रवृत्ती सासर निवृत्ती माहेर, तेथे निरंतर माझे मन. लक्षात घ्या, प्रवृत्ती सासर म्हणजे प्रवृत्ती परत्वे सासरामध्ये आहे, निवृत्ती माहेर जिथे माझं मूळ आहे तेथे निरंतर मन माझे, म्हणजे मन आत्मधून सांगतंय आता बस चल निवृत्तीकडे, पण पुढची ओळ आहे माझी या मनाला माहेर सुटेना सासर तुटेना काय करू. अलग अलग आता अशा अवस्थेमध्ये ह्या दोलायमान परिस्थितीत म्हणजे काय करू मज लागला लौकिक. फार सुंदर अभंग येतो, म्हणजे लागला लौकिक म्हणजे काय, म्हणजे हा लौकिकाचा रोग लागला मला इथे येऊन. फक्त लौकिकाचा रोग है ना, चारित्र्याचा रोग, रोग लागला. काय करू मज लागला लौकिक, आता ही जी गंमत आहे सासर आणि माहेर या ओढीमध्ये किंवा या कुत्तर ओढीमध्ये म्हणूया आपण, माणूस स्वतःचं महत्व गमावतो. स्वतःचं महत्व गमावतो त्याचा थेट परिणाम त्याच्या जिजीविषेवर होतो, त्याच्या जगण्याच्या इच्छेवर होतो. आता जे त्याचं वातावरण आहे ते त्याला जगण्याला अनुकूलता प्रदान करत नाही. हे तुम्ही समजून घ्या मी काय म्हणतोय, खूप महत्वाचं वाटलं म्हणून मी हे सांगतोय तुम्हाला. आता ते वातावरण त्याला जगण्याच्या लायक नाही राहिले, त्याला मरण्याच्याच लायक राहिलेले आहे जर त्याच्यामध्ये त्याने जर सांधा चेंज नाही केला तर. सांधा चेंज करायला पाहिजे. एक सांधा चेंज केला तुम्ही की आपोआपच अभिरुचीचा दर्जा उच्च होतो. आपला गैरसमज आहे. पुनरुक्ती हा विषय मी आत्ता आणला बरोबर जागेवर. आपण चित्त या विषयावरती गप्पा मारतो आहोत. चित्त म्हणजे काय या शब्दाचा सरळ आणि सोपा अर्थ, जी खोटी गोष्ट, जी खोटी गोष्ट वारंवार पुनरुक्त होऊन खरेपणाचा आभास निर्माण करते, जी खोटी गोष्ट वारंवार पुनरुक्त होऊन खरेपणाचा आभास निर्माण करते
अशा आभासी खरेपणा मिरवणाऱ्या गोष्टींचा समूह म्हणजे चित्त. एक ते लक्षात, पुनरुक्त होणारा विषय आहे. आत्ता जे त्रास चाललेले आहेत, समजा जरठाचे त्रास, हे पुनरुक्तीतूनच होतात. कारण आता झालं ना तुमचं, नवं काहीतरी करा ना तुम्ही. कुणी जरी बोललं नाही तरी वातावरणातून हे आवाज ऐकायला यायला लागतात. जो जगतो त्याच्या लक्षात येईल. तुम्हाला सांगतो मी, जो आता जरठ आहे, आता ज्याचं वय साधारण 60 ओलांडलेलं आहे, त्याला वातावरणातून हे आवाज ऐकायला येतात. हे अनाहत आहे, अनाहत ध्वनी आहे. हा वातावरणातून ऐकायला येणार तुम्हाला. तो सांगतो तुम्हाला, बस आता तुमचा गेअर चेंज व्हायला पाहिजे. आवाज यायला लागला कडकड कडकड. प्रत्येक वेगाला प्रत्येक गेअर असतो. साधा विषय आहे, पण ते आपण करत नाही. परिणामी जी आपल्यावर टीका होते, जी आपल्याविषयी कटकट होते, आणि त्याचा शेवटचा परिणाम आपल्या जीजीविषयीवर, म्हणजे आपल्या जगण्याच्या इच्छेवर होतो. माणूस लवकर मरतो. एक तुम्ही लक्षात घ्या की तो एकदा म्हातारा झाला की मग त्याची वाटचाल जी आहे ती अत्यंत वेगाने झालेली दिसेल तुम्हाला. म्हणजे तरुणपण तर कधी कळलं कळत नाही आपण कधी गेलं, पण म्हातारपण तर सुद्धा असा विषय आहे की भरा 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 त्याचं ते म्हातारपण असं इतकं, म्हणजे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या इतक्या लवकर येतात. त्या लवकर यायचं कारण कटकटी, हेच कारण आहे त्याचं. कारण ते वातावरण तुम्हाला म्हणतं की आता नव द्विज. द्विज शब्दाचा काय अर्थ होतो? दुसऱ्यांदा जन्माला आलेला, बरोबर आहे की? द्विज, आपण ब्राह्मणाला द्विज म्हणतो, दुसऱ्यांदा जन्माला आलेला. उपनयन संस्कार करतात त्याच्यावरती. उपनयन म्हणजे आता दुसरा डोळा. आता हे डोळे बस, आता उपनयन, तिसरा डोळा. आलं का लक्षात? सांधा बदलला पाहिजे. विचारांनी बदला, शरीराने नका बदलू, पण विचारांनी का असेना सांधा बदलायला पाहिजे. संन्यास या विषयाचा अर्थ घर सोडून जा असा नाहीये. हा अत्यंत चुकीचा अर्थ आहे. मागेही आपण हा विषय घेतला की आपले सगळे ऋषी, उपनिषदांचे तुम्ही तपासा, ते सगळे ऋषी त्यांच्या बायकांसकट सापडतील तुम्हाला. कुठलाही ऋषी असा सापडणार नाही की उगीच आपलं म्हणजे हे मिरवतोय म्हणून. एक नाव आहे फक्त ज्याला आपण शुक, हा म्हणजे मला उल्लेख केला पाहिजे त्याचा, की एक नाव असं येतं की शुक, पण ते बालब्रह्मचारी. बालब्रह्मचारी तरी का? तुम्हाला माहिती आहे शुकाच्या जन्माची कथा? तुम्हाला माहिती आहे शुक कोणाचा मुलगा? व्यासांचा मुलगा. आईचं नाव? आईचं नाव माहित नाही तुम्हाला. ज्या स्वर्गामध्ये सप्त अप्सरा आहेत, सप्त ज्याला आपण शृंगारांच्या देवी आहेत, त्यात रंभा आहे, उर्वशी आहे, मेनका आहे, त्यात एक घृताची नावाची आहे. ह्या घृताचीवर त्यांचं मन बसलं व्यासांचं, आणि तिच्यापासून जन्माला आलेला हा शुक. सुंदरतेच्या पोटी जन्माला आलेला, आणि म्हणून त्याचा विपरीत परिणाम, तो बालब्रह्मचारी झाला. म्हणजे सुंदरतेचा पुजारी झाला नाही तो. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे एका अप्सरेच्या पोटी जन्माला आलेलं मूल आहे, त्या घृताचीच्या पोटी जन्माला आले शुक. घृताचीचा मुलगा शुक, व्यासांचा मुलगा. पण आता अपोजिट थेअरी आली ती. ज्या गोष्टी जन्माला कारण आहे, त्या गोष्टीच पहिल्यांदा खटका बदलून, सांधा बदलून मोडून टाकल्या. त्यामुळे त्याच्यानंतर खरा बालब्रह्मचारी म्हटलं तर मग एकच, शुकमुनी. म्हणजे
कृष्णाचंही नाव बालब्रह्मचारी म्हणून घेतात, जाता जाता सांगतो तुम्हाला मी ते। त्याचं कारण आहेत काही, ती कारण आत्ता प्रयुक्त नाहीयेत, आता प्रशस्त नाहीयेत ती कारण। ज्या वेळेला हा प्रसंग येईल त्यावेळेला ती कारण मी सांगेन तुम्हाला। पण कृष्ण सुद्धा बालब्रह्मचारीच, म्हणजे आपली जी व्याख्या आहे ब्रह्मचर्याची तिच्यावर विचार करायला पाहिजे, आपल्या ज्या व्याख्या आहे संन्यासाच्या त्याच्यावर पण विचार करायला पाहिजे। तुम्ही नव व्हा, संन्यासाची खूप चांगली परिभाषा आपण करूया, आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी नवे विचार करायचे। जुना विचार केला की तुम्ही पुनरुक्तीत सापडलात, आणि पुनरुक्त झालेल्या विचारांमध्ये सापडलात की चित्ताच्या तडाख्यात अडकला। पहिल्यांदा मी आपला विषय लावतो, त्याच्यानंतर आपण चित्त हा विषय। पण हा जो पहिला विषय मी सांगितला हा तुम्ही जरा महत्वाचा आहे, तुम्ही विचार करा याच्यावरती। याने काय होईल तुम्हाला सांगतो, मी लिहून देऊ शकतो। आमचे सासरे 95 वर्षाचे आहेत, सुभाषने त्यांना एक प्रश्न केला होता बाबा येण्या आधी की तुमच्या दीर्घायुष्याचं रहस्य काय, ते रहस्य मी तुम्हाला या एवढ्या वेळात मी सांगून टाकलं। तुम्हाला मी लिहून देऊ शकतो जर तुम्ही या वाटेवर चालाल नाविन्याच्या, मृत्यू नाही तुम्हाला लिहून देऊ शकतो। लांब जातो मृत्यूला मारायला, तुमचा मृत्यूची संकल्पना तुम्हाला माहित नाही। मृत्यू कशाला मारायला सक्षम आहे, मृत्यू भूतकाळाला मारायला सक्षम आहे। तुम्ही व्यवस्थित बघा मी काय म्हणतोय, वर्तमान काळ हा अजून जन्माला येतोय आता, त्याला मृत्यू मारू शकत नाही, भविष्याला तर त्याहून मारू शकत नाही। त्याचा पंजा जो आहे तो भूतकाळावर आहे, त्यामुळे ज्याच्या मनात ज्याच्या विचारात ज्याच्या चित्तात भूतकाळाचं प्रचंड भूत आहे त्याला मारायला यम सक्षम आहे, काळ सक्षम आहे त्याला। त्यांनी काय उत्तर दिलं सुभाषला, हेच उत्तर दिलं, मी मागचा विचार करत नाही म्हटले, मी पुढचा विचार करत नाही, आत्ता माझा मी नवीन आहे। आणि सुभाष पण त्यावेळेला त्याला भावलं ते उत्तर, त्याच्या चेहऱ्यावरून माझ्या लक्षात आलं की हे बरोबर आहे, आता हे बरोबर आहे हे कळतं, ते वाळायला पण पाहिजे, कळालं की नाही आता आपल्याला। आणि समोर माणूस स्वतःचं अस्तित्व पण दाखवतोय, आज माझं घर 54 पायऱ्यावर आहे, मी विनोदाने म्हणतो की मी त्या 54 पायऱ्या म्हणजे वरून आणि खाली वर गेलो तर 108 वेळा दत्त महाराज होतात माझे, नाही का, दत्त दत्त करत खाली आलो 54 वेळा, खाली 54 वेळा वर, म्हणजे 108 माझी नाम होतात दत्त। आता हे काही खरं नाही, 108 पेक्षा ठीक आहे जे काय आहे ते। मूळ मुद्दा हा विषय महत्वाचा आहे, आपल्या विचारांच्या अनुषंगाने तुम्ही एकांत कधी तुमच्या स्वतःसाठी देत नाही, हे विचार तुम्हाला पटतात सगळे, हे विचार तुम्ही जर एकांतात बसलात तर तुमच्या लक्षात सुद्धा येईल, कारण हे तुमच्या आतमध्ये चाललेलेच आहेत विचार, मी काही नवं सांगत नाहीये। परंतु काय झालंय, आपण इतर सगळ्या विषयांमध्ये गुंतवून स्वतःला सुरक्षित समजतो आणि तिथे मोठा घोटाळा होतो। हे जरा बंद करा, इतर ठिकाणी इतर विषयांमध्ये गुंतवणूक बंद करा, स्वतःच्या आत्मतत्वाशी गुंतवणूक करा स्वतःची आधी, तर तिथे गुंतवून घ्या, तिथून सगळ्या प्रश्नांची उत्तरं परफेक्ट आहेत, अख्खं आयुष्य तुमचं तिथे लिहिलेलं आहे, तुमची वळी वाकडी वळणं तिकडं सगळं तिथे आहे, तिथे तुम्ही जग वाचायला निघालात हे तिथे आहे। काय वाचता तरी तुम्ही मला सांगा, काय वाचता तुम्ही, एक ग्रंथ ठेवला इथे गीता, एक ग्रंथ ठेवला इथे कुराण, या दोघांमधले जे शब्द आहेत हे शब्द पुसून निस्ती कोरी पानं ठेवली मी, तुम्हाला ओळखता येईल कुठला ग्रंथ कुराण आहे कुठला ग्रंथ गीता आहे, ओळखता येईल नाही, ओळखता येणार तुम्हाला, कोरेच ठेवलेत दोन्ही, अगदी नाव पण लिहून ठेवलं एकावर मी की हा कुराण आहे ही गीता आहे, तरी तुम्ही म्हणाल की नाही।
तुमचं गीता, तुमचं कुराण, तुमचं बायबल, तुमची धारणा, या सगळ्या गोष्टी रिपीटेशन मधून निर्माण झालेलं शास्त्र आहे. तुम्हाला सांगतो ते चांगल्या गोष्टीला मळवत. कोरी पानं खूप छान आहेत तुमच्याकडे, त्याच्यावरती मुक्ती लिहू शकता तुम्ही. खूप सुंदर पान आहेत तुमच्याकडे, कोरा ग्रंथ. मनुष्य जन्म हा तुम्हाला दिलेला कोरा ग्रंथ आहे आणि तुम्हाला त्याच्यावर काय वाटेल ते लिहायची परमिशन आहे. आणि म्हणजे हे शोकांतिका आहे की ज्याला कोरा ग्रंथ मिळायला जगायला तो इथे येतो आणि छापील ग्रंथ घेऊन बसतो. एक अत्यंत पवित्र ग्रंथ तुम्हाला तुमच्या जन्माच्या रूपाने मिळाला आणि तुम्ही हे मळलेले शाईने मळलेले ग्रंथ तुम्ही अभ्यासायला घेता आणि त्यांच्याप्रमाणे वाटचाल करता तुम्ही. हे जे मळलेले विषय आहेत हे सगळे तुमच्या चित्त आणि त्याची सांगड घालणारे विषय आहेत. हा विषय मी परत करीन, पण हा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला की पुनरुक्तीत रमू नका जास्त. सवय लावा स्वतःला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक तरी विचार असा करा की तो नवीन असेल. मग तुमच्या लक्षात येईल की आपण एकही विचार नवीन करत नाही, एकही नाही हो. उलट आपल्याला भीती वाटते नवीन काही करायचं म्हटलं की आपण आपली स्वतःची लायकी घालून बसतो लगेच. नाही करायचं. प्रकृतीने ग्रंथ असा दिलाय की सगळी पानं कोरी आहेत. मन दिलं, बुद्धी दिली, चित्त दिलं, अहंकार दिला, चैतन्य दिलं. लिहाना नव, इथे घोळ आहे सगळा. आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात दुःख आहे ते सगळं दुःख निर्माण होण्यासाठी एक शब्द, तो म्हणजे पुनरुक्ती. आणि ही पुनरुक्ती तयार होण्याचा कारखाना म्हणजे आपलं चित्त. आता ते कसं आहे आपण आपल्या विषयावर येऊया. हे लावतो मी आणि त्यानंतर पुन्हा आपण बोलूया. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे भावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. ओळ फार छोटी आहे. हा चित्ताचाच आविष्कार. चित्त हा विषय मी तुम्हाला एका ओळीत मगाशी सांगितला. आपण चित्त समजून घेताना पाच विषय समजून घेणार आहोत. मागच्या आठवड्यात आपण मती समजून घेतली. आज मी तुम्हाला थोडं सोप्या पद्धतीने उलट्या क्रमाने आपण जाऊया. चित्तामध्ये मती, धृती, स्मृती, त्याग आणि स्वीकार या पाच गोष्टींचा समावेश होतो. या पाच गोष्टींवर आधारलेला विषय म्हणजे चित्त. या पाच गोष्टींद्वारे जो तयार होतो तो चित्त. इथे आपण थोडा स्मृती हा एक विषय जर व्यवस्थित बघितला. स्मृती आठवणी, तर मध्ये एकदा सुभाष आणि त्यांच्या सौ इथे आल्या होत्या, त्यावेळी मी त्यांना हा विषय समजून सांगत होतो. हा इथे महत्त्वाचा आहे थोडासा विषय, की त्यांना मी एक प्रश्न केला की तुमच्या आयुष्यातल्या ज्या आठवणी आहेत
त्यांची जर तुम्ही लिस्ट केली, त्यांची जर तुम्ही यादी केली, तर या यादीमध्ये तुम्हाला आनंदाच्या जागा किती सापडतील? नाही, शून्य. आनंद हा विषय भोगला आणि संपला अशा दर्जाला राहतो. जेवढं लक्षात राहतं आपल्या, ते सगळं दुःखाच्या बाबतीतलं लक्षात राहतं. कोणीतरी एक शब्द वाईट बोललेला असतो, आयुष्यभर तो मला असं बोलला. कोणीतरी कुत्सितपणे हसलेलं असतं, आयुष्यभर ते कुत्सितपणा लक्षात राहतो. म्हणजे लोक एक शब्दावरती, ह्याचं तोंड पूर्वेला, ह्याचं तोंड पश्चिमेला, टाळ मृदुंग दक्षिणेकडे, माझे गाणे पश्चिमेकडे, असं चाललेलं असतं. आणि काय नाही, त्याने मला दुःख दिलं. आनंदाचे क्षणच नाहीत. स्मृतींचा जर व्यवस्थित विचार केला तर त्याच्यामध्ये कोण दुःख देतंय मला, कोण माझ्याविषयी वाईट आहे, कोण माझा शत्रू आहे, या सगळ्या गोष्टींचा भरणा खूप आहे. मागे आपण वेदनेची व्याख्या मी तुम्हाला सांगितली. असं का होतं? त्याचं कारण ती वेदनेची व्याख्या. वेदना म्हणजे ज्ञान देण्याचा विषय, ज्ञान देणारी भावना. एखादी गोष्टीची वेदना होते म्हणजे त्या गोष्टीचं ज्ञान होतं तुम्हाला. वेद शब्दावरून वेदना आहे. गायन करतं ते वेदना. ती वेदना जो विषय आहे हा ज्ञान. म्हणजे वेदनेचे दोन अर्थ होतात संस्कृतमध्ये. एक वेदनाचा अर्थ होतो जाणीव, आणि एक वेदनाचा अर्थ होतो ज्ञान. म्हणून कुंडलिनी मागेही सांगितलं मी की वेदने वेदनशिला, वेदनेतून जन्माला आलेला भाव म्हणजे कुंडलिनी. जीवाला मी जन्माला आलोय हे कळण्यासाठी सुख पुरेसं पडत नाही, आनंद पुरेसा पडत नाही. तुम्हाला सांगतो, आनंदाच्या मुळे जन्माला येतो जीव, पण त्याला अस्तित्व तेव्हा कळतं जेव्हा त्याला दुःख झालं. हा मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही व्यवस्थित विचार करा. जीवाला स्वतःचं अस्तित्व दुःखाशिवाय माहीतच पडत नाही. आत्ता पण तुम्ही बघा ना, आत्ता पण अशी अवस्था आहे की आपलं शरीर आहे, शरीरातला एखादा अवयव जर आपला दुखत नसेल तर तो आपल्याला आठवतच नाही. दुखरा एवढासा, म्हणजे कुणीतरी खरचटलंय फक्त, पण ते सुद्धा काय करतं मग, त्या खरतटल्याच्या जागेवरती ज्या वेळेला जखम भरून येते, खपली पडते, तर ती खपली तो भाग ताणून धरते. त्या ताणून धरण्यापाठीमागे सुद्धा अर्थ तोच आहे की इथे खपली आहे, इथे लक्ष ठेव. म्हणजे ती तिची काळजी घेते. तिची पण भाषा वेदनेची आहे. वेदना निर्माण करून जखम स्वतःला जपते. ती बरोबर ताण निर्माण करते त्या जागेवरती. आपल्या शरीरामध्ये वेदना भाव आहे म्हणून मूल रडतं. ते रडण्याचं कारण काय आहे की त्याने घेतलेला पहिला श्वास ही त्याची आत्यंतिक वेदना आहे. तुम्हाला सांगतो, कारण जागा नाहीये. आईशी संलग्न होता, आईशी संलग्न होता तर श्वास आई घ्यायची, हा आईचा होता गडी. आळशी गंगाराम, याला सवय नाही श्वास ओढायची. पण जसा बाहेर येतो, स्वतःच्या बळावर श्वास ओढायचा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची पहिली जागा तुम्हाला वेदना सापडेल. कारण त्याला जागाच सापडत नाही श्वास घ्यायला, त्यामुळे तो टाहो फोडून ती जागा निर्माण करतो, पोकळी निर्माण करतो. आणि मग पोकळीतून, म्हणजे लोक असं चुकीचा अर्थ काढतात की रोते हुए आए हे सब. अरे तो रडण्याचा क्षण हाच खरा उत्सवाचा क्षण असतो.
त्याचं कारण असं आहे की तिथे अस्तित्व स्वतःला सिद्ध करतं. जो मुलगा रडत नाही त्याचं अस्तित्व सिद्ध होत नाही. तुम्हाला सांगतो त्याला रडवलं जातं, मारलं जातं त्याला. अजून पुढची घटना, आता आमचे आलम शेख म्हणून आहेत, त्यांचे वडील एक्सपायर्ड झाले एक काही दिवसांपूर्वी. मी गेले होतो, मी तिथे गेल्यानंतर हा रडला नाही, रडलाच नाही, म्हणजे आतल्या आत ते पचवत राहिला मर्द गडी, नाही का. नको तिथे मर्दपणा. प्रकृती सांगते सुख असो दुःख असो, अतिरेक झाला की डोळ्यात पाणी यायला पाहिजे. ज्या डोळ्यात पाणी नाही ते डोळे मृत्यूची वाट चालायला लागतात, हे लक्षात ठेवा. तुम्हाला पाणी हा डोळ्याचा श्वास आहे आणि हा आपला पाणी रोखून बसला, परिणामी वडिलांना पोहोचून आलो, दुसऱ्या दिवशी त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं, कारण दिसेनासं झालं त्याला. का दिसेनासं झालं? कारण पित्ताचा पडदा लगेच तयार झाला. आता काय वेदना झाली लक्षात घ्या. शरीराने वेदनेच्या अनुषंगाने त्याला सांगितलं तू रडायला पाहिजे. आता हा रडला नाही, त्या वेदनेची आणखी एक वेदना तयार झाली. लक्षात घ्या, फार म्हणतोय मी, हा फार महत्वाचा विषय आहे. त्या वेदनेची आणखी एक वेदना तयार झाली की हा रडला नाही, तिचा त्रास जास्त. आता मग काय झालं? मग ते डोळ्यावर पडदा आला, दिसेना त्याला काय. डॉक्टरकडे इथे टोनगावकर, त्यांचा तो फॅमिली डॉक्टर आहे, तिथे घेऊन गेले. त्याने विचारलं सगळं काय झालं, नक्की काय झालं. तर त्यालाही ते कळे ना की काल रात्रीपर्यंत बरोबर होता, आज का असं झालं. मग ते म्हटलं की हे रडलेत का? म्हटलं हे रडताना काही दिसले नाही. म्हटले नाही, म्हटले एकच उपाय आहे आत्ता सुद्धा. काय उपाय बघा तुम्हाला, एकच उपाय. मग शेवटी जबरदस्ती रडवायचा प्रयत्न केला, पण आता हट्टी झालं थोडंसं आतलं हा विषय. मग शेवटी असं झालं की इकडे पुन्हा निगडीमध्ये आम्ही जमा झालो. मग नाना आले तिथे, आपले दत्ता पवळे. आम्ही बसलो, थोडंसं मध्यंतरी एकमेकांविषयी थोडंसं गैरसमज झाल्यामुळे काही काळ भेटले नव्हते, पण आता त्या मृत्यूने सगळ्यांना एकत्र आणलं. पुन्हा गप्पा करायला लागलो तर वडिलांच्या विषयी काय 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 बोलून, आधी तर थोडासा भूतकाळ तो निर्माण केला, वेदना निर्माण होणं गरजेचं झालं. मग त्याला बरं करण्यासाठी वेदनेचा जन्म, लक्षात घ्या तुम्हाला सांगतो. त्याला बरं करावं म्हणून मग त्याला दुःख होईल असं आम्ही वागायला सुरुवात केली. कशी गंमत आहे बघा, आहे की नाही. म्हणजे परमेश्वराने दिलेली मनुष्य जन्मरूपी वेदना ही जीवाचं कल्याणकारी आहे हे जीवाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जीवाला परमेश्वर कळणं असंभव आहे. तुम्हाला सांगतो तर ही वेदना त्याला देण्यासाठी, कारण वेदनेशिवाय हात दिस हा बघूच शकणार नाही अशी अवस्था. शेवटी त्याला मारून मुटकून काय काय करून, आता तेवढ्या युक्त्या आम्हालाही जमतात. मग असं करून त्याला रडवलं शेवटी. मग हमसून हमसून लहान मुलासारखा रडला, म्हणजे त्याच्या पुरुषत्वाला आव्हान दिलं. तू समजतोस कोण स्वतःला पासून सुरुवात, हे फार सुंदर आहे बरं का. तुम्हाला सांगतो, एखाद्याकडून काम करून घ्यायचं झालं तर त्याला त्याच्या त्या पुरुषत्वाला हात घालायचा, म्हणजे धोत्राला हात घातल्यासारखा माणूस तो लगेच. मी मला असं म्हणतो, अरे मला असं तू कोण लागून गेलाय, पण लागला कामाला लगेच, आहे की नाही. आणि मग ते त्या पद्धतीने तो रडला, तिथे ते सगळं लगेच दिसायला लागलं, पाणी हलकं झालं सगळं, ते लगेच दिसायला लागलं. तर हा जो वेदना भाव आहे, हा वेदना भाव स्मृती, त्या स्मृतींवरती सगळ्यात जास्त तुम्ही जर बघितल्या तुमच्या स्मृती, 99% म्हणेन मी, तुम्हाला आनंदाचे प्रसंग आठवावे लागतील. म्हणजे श्रमाने श्रम आहे तिथे, आठवावे लागतील. दुःखाचे प्रसंग आठवायची गरज नाही,
लगे टाण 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 सुरू. मग हा जो स्मृतींचा भाग आहे चित्तामध्ये, तो सगळा तुमच्या आयुष्यातल्या वेदनांचं एकत्रीकरण आहे. बरोबर आहे की नाही? स्मृती म्हणजे काय? वेदनांचं एकत्रीकरण आहे सगळं. ते फार महत्वाचं आहे. आता तुम्ही समजा एखाद्या ठिकाणी पाणी वाहत असेल, सरळ सरळ असतो तो भाग, त्या ठिकाणी पाणी वाहिलेली एक रेषा निर्माण होते, है की नाही? आणि त्याच्यानंतर पाणी सुकून जातं, पण ही एक ती अदृश्य रेषा असते तिथे, ती रेषा आपण काढत नाही कधी. आपल्याला वाटतं आता पाणी सुकून गेलं, आता रेषा काय आपलं वाकडं करणार आहे, नाही का? आपण ह्या भरोशावर असतो. पण तुम्ही ती रेषा कायम ठेवून नंतर कधीही त्या एरियात पाणी होता, त्या रेषेतूनच जाते ती. काय तिचं व्हॅल्यू आहे? तिचं कोणी नाही, एक पोकळ भाव आहे तुम्हाला सांगतो त्या जागेवरती. कधीतरी पाणी वाहिलेलं आहे, पण ती जी स्मृतीची लाईन तयार झालेली आहे, ती आता तुमच्या नकळत स्वतःचं एक सामर्थ्य घेऊन बसली. तुमच्या नकळत तिचं सामर्थ्य तयार झालंय आता, की तुम्ही आता काहीही टाकलं तर त्याच गटारातून वाहत. हे गटार तयार झालं. आता या न्यायाने आपल्या सगळा चित्त, त्यातल्या स्मृती, हा जो गठ्ठा आहे, ह्या सगळ्या वेदना, ह्या वेदनांचे झालेत गटार. म्हणजे तुम्ही जे काही नवीन करायचा प्रयत्न करता, ते सगळं याच गटारातून वाहत. परिणामी आपण नवीन काहीच करू शकत नाही. आता जी गटार किंवा ज्या लाईन्स, गटार शब्द मुद्दामून वापरतो, कुठेतरी अशी बंदुकीची गोळीसारखा लागला पाहिजे तो शब्द. बोध हा विषय नेहमी लक्षात ठेवा, थोडा शिवराळ असतो. बोधाचा विषय शिवी देणाराच राहणार, तुम्हाला सांगतो. शिवी दिल्याशिवाय माणसाला बोधच होत नाही. थोडा शिवराळ बोध राहतो थोडासा. म्हणून गटार हा शब्द जास्त लक्षात ठेवा. आपली स्मृती हे गटारासारखं आहे विषय. सगळ्या वेदनांनी निर्माण झालेली गटार आहेत, आणि त्याच्यामधून तुम्ही पुन्हा नवीन नवीन पानं वाहताय. पायाच जिथं वेदना, तिथं त्या पायावरची इमारत सुखाची असेल का? पण आपला आपल्या स्मृतींवर भयंकर भरोसा. त्या स्मृती म्हणजे तुमच्यासाठी स्मृती नाहीये, अनुभव. फार भयंकर शब्द आहे हा. तुम्हाला प्रतीती, अनुभव, भयंकर शब्द. तो स्मृतींसाठी येतो. त्या स्मृतीच तुमच्या मागे कधीतरी काहीतरी घडलेलं आहे, मग तेव्हा असं घडलं, आता असं घडणार नाही. ते गटार ह्या नव्या गोष्टीला प्रॉब्लेम देत, आता ते नवीन घडू देत नाही. ते मग प्रतीती, कसली प्रतीती? आनंदाची प्रतीती लक्षात राहत नाही, दुःखाची प्रतीती लक्षात राहते. आनंदाची प्रतीती सुद्धा तुम्हाला माहीत नाहीये, ती सुद्धा कालांतराने गटारात निर्माण होते. कारण तसंच होतं की या जगात जेवढे महाराज तुम्ही बघाल, महाराज, या महाराजांना कधीतरी छोटी मोठी प्रतीती आलेली असते. कधीतरी छोटी मोठी प्रतीती, ती खरी का खोटी देव जाणे, खोटीच बहुधा. पण तरी सुद्धा त्या प्रतीतीच्या जीवावर व्यापार निर्माण करतात. म्हणजे एक वेळ या दुसऱ्या विषय जे आहेत ते क्षम्य आहेत, पण हे जे असल्या विषयांचं गटार निर्माण होतं, ते इतर लोकांना सुद्धा बाधतं. मग ते म्हणजे आपल्या बरोबर अख्ख्या जगाला बाधायला निघालेली जमाती, कशाच्या भरोशावर? त्या विचित्र गोष्टीच्या भरोशावर, ज्याचा काही आगाना पिछा. तुम्हाला प्रतीती कशासाठी आली याचा विचार नाही करत तुम्ही.
तुम्हाला वेदना आली कशासाठी याचा विचार नाही करत, खूप महत्वाची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला सांगतो, वेदना कशासाठी येते याचा विचार तुम्ही करत नाही, तुमचे डोळे थोडेसे आज असे विस्फारा तुम्ही, वेदना मी कुंडलिनी शक्ती जी आहे ती वेदनशिला आहे, वेदनशिला शक्ती ठेवली आहे कुंडलिनी का, हा विचार लावून घ्या डोक्याला, हे तुम्हाला कुणी सांगणार नाही या दर्जाला ज्या दर्जाला मी सांगतोय, त्याचं कारण आहे की दत्त महाराजांच्या कृपेने हा सगळा व्याप आपला चाललेला आहे। तर वेदना म्हणजे तुमच्या आयुष्यात झालेला प्रकाश, तुम्हाला सांगतो वीज संपून जाते, तुमचा प्रॉब्लेम काय होतो त्या विजेकडे बघण्याच्या नादात, त्या विजेने तेवढ्या झटक्यात तुमचा मार्ग दाखवलेला तुम्ही बघत नाही, हा दृष्टिकोनातला फरक आहे। वीज तुम्हाला वाटतं की तुम्ही विजेकडे बघता, अरे विजेकडे नका बघू, तुम्ही अंधारात उभे आहात, त्या अंधाराच्या भरोशावर एखादी वीज चमकली तर किमान फर्लांग भर रस्ता दिसतो तुम्हाला, निदान दिशा तरी दिसते, निशान बोध तरी होतो, चालायचं की न चालायचं हे सुद्धा कळतं, खड्डे दिसतात, दृष्टी जिथे पाहिजे तिथे नाहीये, आणि म्हणून ती जी वीज आहे ती मग डोळ्यांना धुंदी आणणारी ठरते, ती जी वीज आहे ती वीज त्यामुळे तुम्हाला अंधत्व आणते। खरं काय आहे, जी गोष्ट तुमचा दिशानिर्देश करण्यासाठी जन्माला आली त्याच गोष्टीचा तुम्ही आंधळ्यासारखा उपयोग केला, स्वतःला आंधळं करून घेतलं, अजून काय वीज चमकल्यावर काय बघणार तुम्ही, या डोळ्याला ठराविक प्रकाश सहन होतो, एवढा जास्त प्रकाश सहन होत नाही, हे भला मोठा प्रकाश आला की डोळे आंधळे होतील तुमचे, त्याचा अर्थ एवढा आहे की तेवढ्या वेळात तुमचा मार्ग प्रशस्त झालेला असतो, या मार्गाकडे जर लक्ष दिलं नाही तुम्ही तर पुन्हा तुमचे अंदाजपंचे दाहोदरसे होतात। अंदाजांचं जग आपल्याला वाटायला यासाठी आलंय कारण ज्या गोष्टी तुम्हाला निश्चिती देण्यासाठी प्रदान करण्यात आल्या त्याच गोष्टींचा तुम्ही अनिश्चितीत समावेश करून टाकला। वीज तुम्हाला निश्चित मार्ग प्रदान करण्यासाठी आलेली, पण आज विजेसारखी अनिश्चित गोष्ट नाही, ती चमकून गेली, आता तिची वाट बघायची, कधी बघणार, चित्त काय करतं, त्याग आणि स्वीकार या चित्ताच्या शेवटच्या भावना आहेत दोन, त्याग आणि स्वीकार, हे त्याग आणि स्वीकार सुद्धा स्मृतींवर आधारलेले घटक आहे लक्षात घ्या, कारण आता तुमच्या आतमध्ये दगा निर्माण झाला एक, तो दगा स्मृती म्हणजे काय, वेदना, आणि त्या वेदना आता मी जरी सांगितलं तो प्रकाश तरी सुद्धा आता तो प्रकाश नाही, आता तुम्हाला नव्याने वीज चमकावी लागेल मग प्रकाश, आता जुना प्रकाशणार नाही, आता जुना धन्वंतरी शल्य चिकित्सा करणार नाही, भरपूर मोठा झाला असेल कोणी डॉक्टर, आता नीतू मांडके डॉक्टर मोठा होऊन गेला असेल, आता तो तुमची चिकित्सा करायला येणार नाही, त्यामुळे आता जे तुमच्या चित्त्याच्या खात्यात जमा झालेलं आहे ते प्रकाश विहीन आहे, आता ते अंधारलेलं आहे, आता त्याच्यातून फक्त वेदना, आणि त्या जीवावर म्हणजे त्या जीवावर म्हणजे तुमचा अभिमान आहे सगळा, तो माझं चित्त, माझं चित्त म्हणजे काय, आयुष्यात सगळ्यात वेदना निर्माण झालेलं ते चित्त, आणि त्या वेदनेतून काहीही मार्गक्रमण झालेलं नाहीये, मग आता त्याच्या जीवावरती हा वाटचाल करतोय लक्षात घ्या, त्या जीवावर काय त्यागायचं आणि काय सोडायचं त्या जीवावर ठरवतोय, कशाच्या जीवावर, वेदनेच्या जीवावर ठरवतोय हा, आता भाषा कुठली आहे बघाई, आता मला सांगा ह्या वेदनेच्या जीवावर ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांचा त्याग करता तुम्ही,
ज्या वाईट गोष्टी त्यांचा स्वीकार करता तुम्ही. इथे चित्त ज्यावेळी काम करतं त्यावेळेला ते पुनरुक्ती पद्धतीनेच करणार, तेच वाट्याला आणणार. ते चित्ताची पद्धत आहे पुनरुक्तीची. एखादी गोष्ट पुनरुक्त झाली, वारंवारता आली तिच्यामध्ये, की तुम्ही आपोआप विश्वास ठेवता. मी माझ्या घरी काही तर मी सगळ्या सांगून ठेवतो घरी माझ्या. उद्या एखादा चुकीचा फोन आला की राजू सवार यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे, पंडितजींचा ऍक्सिडेंट झाला समजा, आता ती पहिल्या फोनवर विश्वास नाही ठेवणार. आणखी एक दुसऱ्या माणसाने फोन केला, अहो तुम्हाला माहिती आहे का पंडितजींचा ऍक्सिडेंट झाला, थोडा विचार करायला लागेल. तिसऱ्यांदा फोन आला आणखी तिसऱ्याचा, हो माहितीये का लवकर निघा लोकमान्य हॉस्पिटल, पंडितजींचा ऍक्सिडेंट झाला. वाढली का उलगाल? खोटी गोष्ट आहे. मी इथे बसून लेक्चर देतोय पण हेच बाहेर जाऊन चार फोन घरी गेले ना सगळे इथं सोडून लोकमान्य हॉस्पिटलमध्ये, खोट्या गोष्टीसाठी पुनरुक्त होते गोष्ट. चित्ताची स्टाईल आहे. या जगात जादूगार म्हणजे चित्त आहे, जादूगार आहे की जो खोट्यालाही खरेपणा म्हणजे बहाल करतो असा, तो त्या खोटेपणाला खरेपणा देतो तो चित्त, वारंवारता आणतो त्याच्यामध्ये. मग तुम्ही म्हणतो नाही नाही इतक्या दिवस जे घडलं ते काय चुकीचं घडलं का? मग इतकी लोक मानतात ती चुकीची मानतात का? संख्येच्या आधारावर सत्य तपासण्याची पद्धत चित्ताचीच आहे. कारण काय की एवढी संख्या मानते म्हणजे एवढी लोक पुनरुक्तीमध्ये आली, म्हणजे हे पण तेच करतंय, हे पण तेच करतंय, हे पण तेच करतंय, हे पण तेच करतंय, म्हणजे काय झालं, स्वतः एवढा एक्सपिरियन्स घेण्याऐवजी आळशी जीवाने आयडिया शोधली. एवढ्या हजार लोकांचा एक्सपिरियन्स एकाच वेळी कळला, म्हणजे बोधाची पात्रता बघा आता. मग हजार लोकांना कळलं, मग लगेच झालं वाटतं की अरे हजार लोकांनी ही गोष्ट हीच गोष्ट केलेली आहे, खोटी कशी असेल? आपली सत्याची व्याख्या इतकी ठिसूळ आहे, म्हणजे इतकी ठिसूळ आहे ना की तुम्हाला एवढं जरी म्हटलं ना, आता हे एखादा धर्म मानणारे हजार लोक आहे, लाख लोक आहे, मग आता अख्ख्या जगात हा धर्म मानतात त्यांना काय मूर्ख म्हणायचं का? तुम्ही लगेच गप्प बसता. मोठे मोठे ज्ञानी ही भाषा बोलताना मी बघितलेत. माझ्या आयुष्यात इतकी लोक आली तुम्हाला सांगतो, तो प्रबंध होईल मोठा. संशोधनाचा विषय आहे की असली माणसं माझ्या राशीला का आली. परंतु इतकं वैचित्र्य आहे की शेवटी महानतेसाठी एकमेव सूत्र लावतात शेवटी, कारण लोक हैराण करतात नंतर नंतर. मग शेवटचं सूत्र काय? की गर्दी दाखवणं, लोकशाही, गणतंत्र, सेक्युलरिझम, नाही का? सेक्युलर का? कारण सगळ्या धर्माचे येतात म्हणून सेक्युलर. गर्दी अजून वाढते. आता सगळे ढोंग आहेत, काही याच्यामध्ये तथ्य नाहीये. पण शेवटी आधार काय घेतला जातो? संख्येचा. संख्येचा आधार का? कारण एवढी लोक पुनरुक्त करतायत ती गोष्ट, त्याच्या जीवावर तुम्ही सत्याची व्याख्या मांडता. चूक. तुम्ही कधी आतला आवाज ऐकला तुमच्या? नाही ऐकला. ह्या सगळ्या लाख लोकांमध्ये सुद्धा मी माझ्या स्वतःवर प्रयोग केलेले आहे ते सगळे. त्या लाख लोकांमध्ये सुद्धा आतमधून आवाज येत राहतो तुमच्या की तुला हे पटतंय का, तुला हे पटतंय का, येत राहतो. आपण तो आवाज ऐकत नाही कधी, पण आपल्याला ती गर्दी मारते. मग पर दुसरा मुद्दा, मोकळा वेळ काढत नाही आपण. मोकळा वेळ का काढत नाही? कारण ज्या विषयावरती तुमची श्रद्धा पाहिजे त्या विषयावर श्रद्धाच नाहीये, भलत्या विषयांवरती श्रद्धा आहे. परिणामी आपण चित्त हा एक खोटा विषय, आणि हा खोटा विषय तुम्हाला आम्हाला चालवण्यात पूर्णपणे यशस्वी असलेला विषय आहे. आता ही थोडीशी व्याख्या कळायला अवघड आहे. तर तुम्हाला माहिती आहे मला शौक कशाचा आहे जास्त? मी काय बघत असतो? मी पिक्चर बघत असतो, बरोबर आहे की नाही?
तुम्हाला माहिती आहे मला पिक्चर बघणं आवडतं. आपण पहिल्या दिवसापासून कुठला तरी पिक्चर काढतो, मग ह्या पिक्चरमध्ये हे बघितलं का, हे मला का आठवतं, कारण त्यावेळेला वीज चमकलेली आहे. आणि वीज चमकल्यानंतर तो रस्ता मला दिसलेला आहे तिथे, म्हणून डोक्यातून ते पिक्चर जात नाही माझ्या. काल आम्ही औरंगाबाद वरून येत होतो, 5-7 हजार रोड ट्रॅफिक लागल्यामुळे 6 तास लागले आम्हाला, समजा 5.5-7 तास लागले. पण ह्या 5.5-7 तासात आम्ही तिघ जण होतो, आमचे सासरे तर सदेह वैकुंठाला झोपले होते. इथे आम्ही गाणी ऐकत होतो जुनी, काय फरक केला काल आपण? काल फक्त चित्ताच्या विषयाला उलटी चावी दिली. तुम्ही लक्षात आलं का, काल प्रॅक्टिकली केलेलं आहे आम्ही हे, भविष्यात आपण करणार आहोत या सगळ्या गोष्टी. आता एकदा आपले ग्रंथबिंत झाले ना, आपण फिरायला जाऊ कुठे कुठे, आपला ग्रुप घेऊन जायचा कुठे कुठे. तुम्हाला सांगतो, आयुष्यातली टोकाची धमाल तुम्ही कधी अनुभवलेली नाहीये. जागृत, 100% जागृत, तेच करता तुम्ही, त्यात मजा नाहीये. प्रतिज्ञा अशी करून जायची की जो तेच करेल त्याला धरून चेपायचं. तू लायकच नाहीस आमच्या, लायकीच नाही. आलस्य निद्रा भय मैथून पशुएस, लायक नाही. त्याच्या व्यतिरिक्त काय आहे का बोल, तरच सहलीला आमच्या बरोबर येऊ शकतो. लायकी कुणी नाही आला तर मग मी एकटा आहेच. मग काल अशी गंमत झाली की आम्ही तिघे तीच गाणी जी आम्ही हजारो वेळा ऐकलेली तीच गाणी ऐकत होतो, पण काल आम्ही ज्या पद्धतीची गाणी ऐकली तीच गाणी, वीज चमकली. प्रत्येक वेळ वाक्याला वीज चमकायची, मी सावध करायचो लगेच, थांबा हे ऐका, थांबा हे ऐका. आणि ते सावधपणा आला तो सगळा विषयाला, आणि तो इतका सावध झाला की ते प्रत्येक गाणं जिवंत होऊन उठलं. म्हणजे ते आता आमच्याशी ज्ञानाची भाषा बोलायला लागलं गाणं. हे एक्सपिरियन्सचा विषय आहे हा, हा तुम्ही असा घालू नका, काल एक्सपिरियन्सचा विषय. ते भाषा बोलायला लागला आमच्याशी त्याची. परिणामी एक गाणं ऐकता ऐकता याच्या डोळ्यामध्ये कधी हा झरझरायला लागला कळलंच नाही. ड्रायव्हिंग करतोय, मला काय काळजी डोळ्यावर पडदा. होऊ शकत ना, पण नाही. कधी डोळे पाणावले, ढिंग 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 चालू झाले, शेवटी त्याच्या अश्रूंना मान देऊन ते गाणं परत लावलं. आहे की नाही, म्हणजे हे सत्य घटना सांगतोय, सत्य घटना. आपण वर्तमानावर राहूया थोडस, सत्य घटना. काय गाणं होतं, आमच्या जोशींना पण ते आवडतं गाणं, संसार से भागे फिरते हो भगवान को तुम क्या पाओगे, हे गाणं होत. संसार से भागे फिरते हो भगवान को तुम क्या पाओगे, हे गाणं तुम्ही ऐकलं नाही त्या पद्धतीचं ज्या पद्धतीचं काल आम्ही ऐकलं ते गाणं. शेवटी याच्या तोंडून एकच वाक्य आलं. काय वाक्य आलं, एवढं गाणं जरी कळलं लोकांना, ते गाणं मी तुम्हाला काही सांगतो, ते गाणं जरी कळलं तरी मोक्षेव, इतकी ताकद आहे. कवी कधी कधी ऋषीची भाषा बोलतो, ऋषी हा कवीच, पण ऋषी आणि कवी मध्ये अंतर काय आहे की एक द्रष्टा आहे आणि एक काल्पनिक आहे. पण कधी कधी कल्पना भराऱ्या मारते. कवी कधी कधी ऋषीच्या क्षेत्रात जाऊन परत फिरतो. ऋषी हा द्रष्टा आहे त्यामुळे सत्य बोलतो, पण ते काव्यच शेवटी. काय कविता आहे ती, संसार से भागे फिरते हो भगवान को तुम क्या पाओगे. आता हीच ओळ आमची मुक्ताबाई म्हणते की विश्व रागे झाले वन्नी संते सुखे व्हावे पाणी. काय ओळीमध्ये फरक आहे सांगा मला, सेम आहे. याच रागामध्ये करायला लागणार जे काय करायचं ते, इथून पळून जाऊन काही होणार नाही, बरोबर आहे.
होईल का पळून जाऊन काही? नाही होणार. विश्व जर तुमच्यासाठी रागाने झाले वन्नी, म्हणजे पेटलंय विश्व रागाने, पेटेल भविष्यात आणखी पेटेल जे काय असेल. आत्ता पण माऊलींच्या काळात सुद्धा विश्व रागे झाले वन्नी. वन्नी म्हणजे काय? अग्नी. मग अशा वेळेला काय? संते सुखे व्हावे हीच ओळ त्या साहिर लुधियानवी लिहिलेले बहुतेक. ते कुणी लिहिलंय ते गाणं? साहिरने लिहिलंय. नाही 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 हा केदार शर्मांचा संशय आहे. ज्याने कुणी लिहिलेला आहे त्याला हे मुक्ताबाईचं द्रष्टेपण आहे हे लक्षात घ्यायला लागेल. आपण ती ओळ ऐकून घेऊया. बघा तुम्ही कशी आहे की संसार से भागे फिरते हो. आपली सुरुवात पण अशी झाली होती आज की संन्यास तो नाही की संसार सोडायचा, संसारात राहूनच सगळं, पण तरी नवं, तरी आगळं वेगळं, तरी अजब गजब वेगळेपणा पाहिजे त्याच्यामध्ये. जे मला जमलं ते कुणाला जमलं नाही पाहिजे. जेव्हा असं होईल तेव्हाच मी स्पर्धेच्या पलीकडे. जेव्हा लोकांना जमतंय मला पण तेच जमतंय, मला स्पर्धा आहे. जे मला जमतं ते कोणाला जमत नाही, माझी स्पर्धा नाही. माझी स्पर्धा नाही म्हणजे मला बंधनं नाहीत. मला बंधनं नाहीत म्हणजे मी मुक्त आहे. संसार से भागे फिरते हो भगवान को तुम क्या पाओगे. इस लोक को भी अपना न सके, इस लोक को भी अपना न सके, उस लोक में भी पछताओगे. म्हणते ओळ बघा कशी की इथे तुम्हाला सुख नाही मिळालं, तिथे जाऊन काय घोडं मारणार तुम्ही, काय तीर मारणार तिथे जाऊन तुम्ही. ज्याला शरीर असून सुख घेणं जमलं नाही त्याला शरीर नसताना काय घडणार रे. इथे आनंद झाला तर निदान हसायला ओठ तरी दिलेले, गाल तरी दिलेले, डोळ्यामध्ये पाणी यायची सोय तरी आहे, कुठंतरी व्यक्तता तरी आहे, तिथे काय आहे? मग ज्याला इथे जमलं नाही त्याला तिथे काय जमणार. इस लोक को जो भी अपना न सके उस लोक में भी पछताओगे. म्हणे भाय शब्द आहेत बघा, सेम आहे. विश्व रागे झाले वन्नी, संते सुखे व्हावे पाणी. त्याची ओळ बघा. ये काय आहे ते? ये पाप है क्या और पुण्य है क्या. हे चित्रलेखा पिक्चर मधलं गाणं आहे. हा केदार शर्माचं चित्रलेखा. ही घडलेली स्टोरी आहे, सत्य घटनेवर तो चित्रलेखा. आम्रपाली ह्या बुद्धाच्या काळात होऊन गेलेल्या स्त्रिया आहेत, त्यांच्या जीवनावर आधारित त्या गोष्टी आहेत थोड्याशा. तो ये पाप है क्या, ये पुण्य है क्या, रीतों पर रीतों पर धर्म की मोहरे हैं. म्हणजे पाप पुण्य काय? की तुम्ही ज्या रीती भाती करता त्याच्यावरती धर्माने लावलेले शिक्के आहेत, है की नाही. आणि पुढे आहे की काय आहे, ये पाप है क्या, ये हा हर युग में बदलता है. म्हणजे धर्म जो आहे हा, तर असल्या धर्माचा तुम्ही काय आदर्श मिळवणार की जो हर युग में बदलता है. हर युग में बदलते धर्मों को कैसे आदर्श बनाओगे. काय लाईन आहे बघा सुंदर. प्रत्येक युगात बदलणारा धर्म आहे त्याला कुठला आदर्श तुम्ही बनवणार. आणि पुन्हा ये भोग भी एक तपस्या आहे. बघा ही पद्धत बघा. वेदना है कि नहीं. ये भोग भी एक तपस्या है, तुम त्याग के मारे क्या जानो. अपमान रचेता का होगा, रचना को अगर ठुकराओगे. शब्द फार सुंदर है बघा. तुम्हाला सांगतो मुक्ताबाई काय म्हणतीये, पण काल असं झालं की वीज चमकली म्हटलं आता विजेकडे नाही बघायचं, आता रस्त्याकडे बघायचं. हा फरक आहे, हा फरक आहे.
आपण वेदनेकडे वेदनेने बघतो. मला सांगा, कुंडलिनी शक्ती हा विषय किती लोकप्रिय आहे? सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना अर्थ माहिती आहे त्यांनाही माहिती आहे, ज्यांना अर्थ माहित नाही त्यांनाही माहिती आहे. या जीवावर मोठमोठ्या योग्यांनी, अगदी गीतेवरती महाभाष्य लिहिणाऱ्या माऊलींनी सुद्धा, शेवटी नाथ पंथाच्या अनुषंगाने का असेना, पण ज्ञानेश्वरीमध्ये कुंडलिनी योग लिहिलाय की प्राण अपान मिलावे तब कुंडलिनी उठ जावे, चढे सुन्न शिखर में प्राणी. शंकराने म्हणजे महादेव कहे निर्बाणी सुन गिरिजा अमर कहानी. जब प्राण अपान मिलावे तब कुंडलिनी उठ जावे, चढे शून्य शिखर में प्राणी सुन गिरिजा अमर कहानी. है ना, हे सगळीकडेच आलेलं आहे. आता असं सगळं आहे, कुंडलिनी जागृत झाल्यावरती सगळं सुरेख आहे जे काय आहे, बरोबर आहे. तुम्ही आम्ही या नादाला का लागत नाही, प्रश्न आहे का? एवढं सगळं आरशासारखं स्पष्ट आहे आणि तरी सुद्धा त्या कुंडलिनीच्या नादी कुणीही लागत नाही. काही हटयोगी, किंबहुना तिचा समावेश बऱ्याचदा हटयोगातच ठेवलेला आहे. हट्टानी केलेला योग त्याला म्हणायचा हटयोग. प्राण आपण मिलावे म्हणजे हट्टानीच उठवली कुंडलिनी. पण सहज पद्धतीने सुद्धा कुंडलिनी जागृत होते, तिचं अंग आहे. एखादी आई आहे नाही का, एखादं पोर झोपलेलं आहे, ती काय करते? एकदा, दोनदा, तीनदा, चारदा नाही का पोराला जाऊन उठ रे बाबा, उठ रे बाबा, उठ रे बाबा करते. आता त्या लाडामध्ये ते उठलं नाही की नंतर धपाटे. तर ते धपाटे घालून मुलाला उठवणं म्हणजे प्राण अपान मिलावे तब कुंडलिनी जगावे. म्हणजे हट्टाने उठवायचं तिला. एरवी ती कुंडलिनी उठण्यासाठी दररोजच्या जीवनात तुमच्या घडामोडी घडत असतात. दररोजच्या जीवनात काही वेदना अशा उठतात की त्या तिकडे नेणाऱ्या आहेत, पण त्याच्यातून बोधच तुमचा पाझरत नाही. आणि पर्यायाने काय होतं, ते कुंडलिनी ती आई रोज सांगते, बाळा उठ रे, बाळा उठ रे. बाळ असं झालंय की धपाटे घालल्याशिवाय ऐकत नाही. आता प्रॉब्लेम पुन्हा तो आहे की धपाटे घालून उठते म्हणजे हटयोग झाला. मग आता हटयोगाच्या नादी कोण लागणार? त्यामुळे हा विषय अत्यंत महत्वाचा असून अत्यंत ज्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असा विषय म्हणजे कुंडलिनी. बघा तुम्ही, अत्यंत महत्वाचा विषय आणि अत्यंत दुर्लक्षित विषय म्हणजे कुंडलिनी. का? वेदनेची भाषा जीवाला कळली नाही. वेदनेचा अर्थच वेगळा असतो हे जीवाला माहीत नाही. कुंडलिनी हा वेदना भाव आहे हे त्याला माहीत नाही. या न्यायाने बघितलं तर तुमच्या आमच्या बाबतीत भरपूर घडलंय. मग काल तेच गाणं ऐकलं, काय घडलं? बोध, बोधाचा दरवाजा उघडला. बघितलं, ऐकलं याच कानांनी, पण आता माझ्या जुन्या कानांवरचा माझा विश्वास उडाला. उडायला हवा, उडाला, उडायला हवा. आणि उडाला असेल तर उत्तम. तुमचे कान, तुमचा गैरसमज आहे की जे ऐकताय ते करेक्ट आहे. तुमचे कान ते ऐकत नाहीत जे बोधाच्या अनुषंगाने ऐकायला पाहिजे. आणि काल तेवढी घटना फक्त घडली की बोध परत्वे आपण ऐकत होतो आणि धमाल आली. धमाल आली म्हणजे काय विचारता मग ते? मग ती यात्राच होती आमची. म्हणजे आम्ही या लोकात नव्हतोच, वेगळंच ती धुंदी चढली होती आम्हाला. आमचे शास्त्रांत त्याच्याशी काही हे नाही. मध्ये मध्ये जागे व्हायचे, त्यांच्या पण जुन्या काळातली ती गाणी होती. त्यामुळे हो, तुम्हाला माहिती आहे का? हो हो माहिती आहे मला, जो पाहिजे परत ते. पण आम्ही खूप आनंद घेतला. त्या आनंदाचं एकमेव कारण की त्या विषयात जागृती निर्माण झाली हा विषय आहे. आपलं चित्त हे
त्याची काम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत अशी आहे की तुम्ही नवं काही करू नये. ज्या जुन्या रेषा निर्माण झालेल्या आहेत तिथूनच व्हायचं, त्याची पुरेपूर दक्षता घेतो ते, आणि त्या दक्षतेसाठी ती जी हत्यार वापरतो हे स्मृती, हे हत्यार आहे त्याचं. स्मृतींनी रेषा होता, त्या स्मृतींच्या अनुषंगाने त्याग आणि स्वीकार हे दोन्ही भाव चित्ताचे भाव आहेत. पाच भावांपैकी हे दोन्ही भाव त्या स्मृतींमुळे, कारण मागे घडलेलं आहे, आता परत तसं करायचं नाही. बरोबर आहे की नाही? आगीत हात घातला तर भासतो, तुमच्या चित्ताने ठेवून घेतलेले. आता परत आगीत हात घालेल का ते? नाहीये. पण या नादात पुढचे जे शोध होते आगीच्या अनुषंगाने, की अशा सुद्धा वेळा निर्माण करता येतात की आगीत हात घातल्यावर भाजत नाही, त्याचं तंत्र आहे. आता चित्ताने फिक्स केलं आगीत हात घातल्यावर भासतो, पर्यायाने पुढची सगळी शास्त्र जी सूक्ष्म होती ज्याच्यामध्ये हा आगीमध्ये चालून गेला असता तरी काही चटके बसले नसते, ती सगळी शास्त्र आता थांबून गेली. का? कारण आता चित्तामध्ये पक्क झालं, आगीत हात घातल्यावर भासतो, झालं. आता ज्या ज्या ठिकाणी आग आहे त्या त्या ठिकाणी सूक्ष्मत्व संपलं तुमचं, तुमचं स्थूलत्व आहे आता ते. मग तुम्हाला फसवणं सोपं आहे आता. मग माझ्यासारखा माणूस चालत जातो आगीतून, लगेच महाराज. अरे हे तुम्हाला सुद्धा शक्य आहे. राखी का स्वयंवर म्हणून एक टीव्हीवरती राखी सावंत, तिचा स्वयंवराचा कार्यक्रम झाला राखी का स्वयंवर, आणि तिने अर्थात शेवटी जिंकलेल्या बरोबर पण लग्न केलं नाही, हा विषय वेगळा. पण ते राहुलचं, राहुल महाजन का बी स्वयंवर झाला होता आणि राखी का पण स्वयंवर झाला. तर त्यात एक गोष्ट माझ्या, मी खूप जागृत माणूस आहे लक्षात घ्या, है की नाही? मी मला असं सगळं व्यवस्थित दिसतं सगळं. तर त्याच्यामध्ये त्या राखी का स्वयंवर मध्ये एक स्टेप अशी ठेवली होती त्यांनी, की ज्याला राखी बरोबर लग्न करायचंय तर गरम केला होता असा तो एक तव्यासारखा भाग होता, तो गरम केला होता, अग्निपरीक्षा द्यावी लागेल असा एक एपिसोड झालाय तुम्हाला सांगतो मी त्याच्या. हे बहिणी अमांडवलीला माहिती आहे याचा अर्थ, बघितलंय का तू? बरं, म्हणजे महत्वाचा विषय आहे जे चित्तात आहे त्या गोष्टी आपण घडताना जास्त समर्पकपणे बघतो असं. तर तिने ते बघितलंय थोडक्यात की राखी का स्वयंवर चाललेला आहे, तर त्याच्यात अग्निपरीक्षा, एकाने काहीतरी नकार पण दिला त्याच्यामध्ये की मी नाही जाणार चालत, कारण त्याला ती भीती वाटली. पण तिथे एक शास्त्रशुद्ध माणूस आला होता, तो सांगत होता की आगीवरून तुम्ही एक ठराविक गतीने चाललं तर तुम्हाला चटके लागत नाही. चटका लागण्यासाठी आगीशी जी जवळीक आहे तिचा पॉइंट आहे तो, हे सायन्स आहे. तुम्ही इतका वेळ राहिला तर तो चटका येतो. तुमची कातडी आणि अग्नी याच्यातलं जे सख्य आहे तो सख्य भाव निर्माण होण्यासाठी कालावधी लागतो, नाही तर ते सख्य भाव निर्माण होत नाही त्याच्यामध्ये. तो हा कालावधी जर तुम्ही मेंटेन केला तर तुम्हाला भाजतच नाही, तुम्ही साध्या जमिनीवर चालल्यासारखं. त्याने व्यवस्थित पटवून दिलं, स्वतः 10 वेळेला चालून दाखवलं, आणि त्याने सांगितलं फक्त टाइम मेंटेन करणं आहे, बस झालं, सगळे चालले त्याच्यामध्ये. एक फक्त एकाने नकार दिला, मग त्या तो बाधित झाला समजा, तो म्हणला नाही मी नाही चालणार, घाबरला. म्हणजे एक बट नॅचरल स्थिती आहे की मनुष्य आहे त्याचं चित्त फारच बलवान होतं, नाही का? चित्ताच्या पलीकडे धाव नाही, पण तो सगळे चालले. आणि शेवटी एक चांगली घटना ही पण दाखवली की ज्या राखीसाठी ते चालले ती राखी सुद्धा शेवटी म्हटली तुम्ही माझ्यासाठी एवढा आगीवरून चालला आणि मी जर नाही चाललं तर ती प्रतारणा ठरेल, किंवा तुमचा माझ्याविषयीच्या भावाचा अपमान ठरेल. मग शेवटी ती सुद्धा चालली त्याच्यावरती, ती एक चांगली घटना. म्हणजे बाकीचं आपल्याला काही घेणं देणं नाहीये, आपण फक्त वीज चमकल्यानंतर रस्ते बघणारा माणूस आहे. तर ती वीज चमकली, त्यात तो रस्ता माझ्या लक्षात आला तो, की हे टेक्निक
ज्याच्या चित्तात आहे की आगीत हात घातल्यावर भासतो तो पुढच्या सगळ्या टेक्निक पासून मायनस होऊन जातो. असं सगळ्या विषयात घडतं आपलं. आपण या चित्ताच्या भरोश्यावरती सगळ्या टेक्निक पासून लांब राहतो. मग काय उरतं? मग फक्त एक ठरलेलं चापून चोकून आकारबद्ध चौकटबद्ध जीवन. हे चौकटबद्ध जीवन जिथे घडताना दिसते तिथे चित्ताच्या सगळ्या अलीकडे म्हणजे मन बुद्धीच्या प्रांतामध्ये हा माणूस खेळतोय आणि त्याला ते चित्त खेळवतोय एवढाच विषय शिल्लक राहतो. बाकी काही विषय शिल्लक राहत नाही. तुम्हाला सांगतो चित्त बारीक आहे, सूक्ष्म आहे, पण तुम्हाला जागृती किमान त्या दर्जाची आणावी लागेल. थोडी जागृतीचा प्रांत आहे. भर्तृहरी तुम्ही नाव ऐकलं असेल, ज्या भर्तृहरीने शृंगार शतक लिहिलं. बघा, ज्या भर्तृहरीने शृंगार शतक लिहिलं त्याच भर्तृहरीने वैराग्य शतक लिहिलं. गम्मत आहे की नाही? शृंगार शतक पण त्यानेच लिहिलं. ती खिडकी थोडीशी उघड, म्हणजे वारा अजिबात येत नाही. तर ज्या भर्तृहरीने शृंगार शतक लिहिलं त्याच भर्तृहरीने वैराग्य शतक सुद्धा लिहिलं. दोन टोकाच्या घटना आहेत. पण याचाच अर्थ मी जे तुम्हाला सांगतोय, सांधा बदलणं ते त्याला जमलं, गेअर बदलणं त्याला जमलं, विचार बदलणं त्याला जमलं, त्यामुळे शृंगाराचा भाग सुद्धा समरसून झाला, वैराग्याचा भाग सुद्धा क्षम तेवढाच. शतक वैराग्य शतक शृंगार शतक म्हणजे 100-100, ह्याला 101 मार्क नाही. दोन्ही दोघांना मार्क समान, तोला मोलाचे. पण हे थोडस सांधे जमले पाहिजेत आपल्याला. हे त्या भर्तृहरीला जमलं. हा भर्तृहरी राजा होता, राजा होता तो. ते नाथांमध्ये कथा येते या सगळ्या विषयांची. भर्तृहरी हा राजा होता, राज्य भोगलं त्याने, त्यामुळे तो शृंगार शतक लिहू शकला. त्यानंतर एकदा लक्षात आलं की आता राज्यात काही राम नाही. सब राज्य छोड के त्यागा वन चले भर्तरी राजा. चालला भर्तरी वनामध्ये, सगळं सोडलं. ते दिसलं ठपाकन एकदम, अरे बा झालं आता हे संपलं. आता ह्याच्यात परत परत काय? चित्ताची भट्टी मोडली पाहिजे. चालला भर्तृहरी वनामध्ये गेला. एक त्याच्या बाबतीत फार छान कथा घडलेली आहे. समोर बसला होता भर्तृहरी, चांगला आपला आनंद घेत होता, डोळे मिटून आनंद घेत होता, कधी डोळे उघडून आनंद घेत होता. काही त्याला काय, आता नव्याने नवं आयुष्य आहे, नव्या पद्धतीने जगायचं. एक तुम्ही लक्षात घ्या, नवं आणि जुनं याच्यामध्ये अंतर तुम्हाला मोठं सांगून ठेवतो. एक की ज्याच्या तुम्ही विचार करा, हे पण अंतर पिस्तुलासारखं आहे थोडस. नवं हे 100% स्वीकार होतो, तुम्ही लक्षात ठेवा. आणि जुनं हे टक्केवारीमध्ये अंतर करून स्वीकार करतं. ते तुम्ही जुनं टक्क्यामध्ये स्वीकार करता, तुम्हाला असं वाटतं ना हे 10% स्वीकारू, हे 20%, हे 15% मौजे. आणि त्या स्वीकारायला अर्थच नाही ना. तुम्ही अख्खा माणूस घेत नाही, मग याचं डोकं चांगलं, याचा कान चांगला, याचं नाक चांगलं, हा तेवढंच बास आहे, तेवढंच बास आहे, नाही का? तेवढंच पुरेसं आहे, तेवढंच स्वीकारता तुम्ही. तुम्ही अख्खं स्वीकारत नाही त्याला, नवं आणि जुनं. तर इथे जी भानगड आहे, हा बसला होता, त्याने डोळे सहज उघडले एकदा तर एक हिरा त्याला पडलेला दिसला. तुम्हाला ही कथा माहिती आहे का? नाही माहिती. छान स्टोरी आहे. काय? प्रकाश. हा, ते प्रकाश पडला त्या स्टोरीवर म्हणून सांगतोय की तो प्रकाश असा होता की तो हिरा पडलेला त्याला दिसला. आणि एक क्षण म्हणजे विचार सुद्धा नाही, विचारांचा आतला भाग ज्याला मी चित्त म्हणतोय, गटार, ते गटार जागृत झालं त्याचं.
एक सेकंद आत विचार, म्हणजे विचारांच्या पातळीवर सुद्धा आला नाही. कारण ज्याने आयुष्यात हजारो हिरे सोडून आलेत तो कशाला त्या हिरे, पण तरी सुद्धा त्याच्या लक्षात आलं की तो हिरा बघितल्यानंतर त्याला क्षणभर विचार सुद्धा नाही, विचारांच्या आईल पातळी की हा आपण घेऊया. पुढच्या सेकंदाला सावध, लक्षात घ्या, एक सेकंद. पण त्या एका सेकंदात तो हिरा त्या सुकलेल्या रेषेसारखा काम करून गेला. जीव नसलेली रेषा आहे ती पाण्याची, पण तिच्यामध्ये सामर्थ्य आहे की काही घडलं की त्याच्यातूनच वाचते. तो हिरा त्या बाबतीत थोडा सक्षम निघाला. त्याने त्या चित्ताचं बटन दाबलं आणि त्या चित्तातून तो उद्रेक आला, अरे हिरा म्हणजे बघितला आणि विचार सुद्धा नाही आला मला पाहिजे. पण त्या विचारांचा आईल विचार की हिरा आहे, मूल्यवान आहे, एवढं आलं तरी खूप झालं, एवढा आला तरी तो हिरा घेतलाच हो. एखादी बाई, एखादा माणूस बघतो सुंदर बाई, तर कामुक पुरुष असेल तर ती बाई जवळच असायला पाहिजे असं नाहीये. ती आली निघून गेली तिला माहीत सुद्धा नसतं काही, पण हा उगीच टाईट होऊन बसतो. याला उगीच असं वाटतं की काहीतरी संचारलंय माझ्यामध्ये, काहीच कळत नाही याला की नक्की काय घडलं. हवा आली निघून गेली तुम्हाला माहीत सुद्धा नाही, पण घटना अशी घडली मात्र की हा उगीचच नटून बसला त्या भावनेमध्ये, उगीचच त्या भावनेमध्ये रमून बसला. अरे काय अर्थ आहे याला, काही होणार आहे का पुढे? काही होणार नाही. पण त्या हवेमध्ये सुद्धा त्या चित्ताला जागृत करण्याची क्षमता राहते. तसा त्या हिरा झाला, तो त्या हिऱ्याने बघितलं आणि हा जागृत झाला. लगेच जागच्या जागी त्याने एक आहे, प्रकाश पडला, त्याला कळलं, चित्त चित्तावरती प्रकाश पडला आणि त्याच्या लक्षात आलं की या रेषा दगा देत आहेत. त्यांनी त्या रेषांना पुसून टाकलं, म्हणजे हुशार. वैराग्य शतक लिहिलं म्हणजे ते परफेक्ट वैराग्य, लक्षात घ्या, हुशार. आता मग प्रकृतीने काय गंमत केली ते सांगतो की याने रेषा तर पुसली ती हिऱ्याची, पण चित्त पुसणं इतकं सोपं नसतं. फार महत्वाची घटना सांगतो, चित्त पुसणं इतकं महत्वाचं नाहीये. ह्या चित्ताच्या परत जाण्यासाठी प्रकृतीकडूनच काहीतरी घडावं लागतं. हा फार महत्वाचं सांगतोय मी, चित्त, कारण चित्त भयंकर दगा देणारा विषय. मग प्रकृती काहीतरी घडवतेच की ज्याच्यामधून तुम्ही एका सेकंदात तुम्ही मग खऱ्या अर्थाने तो हिरा निघून जाऊ शकेल. आता तो हिरा प्रणवाच्या रूपाने का असे ना, म्हणजे विचारांच्या आधींची अवस्था प्रणव म्हणू आपण, की उठला प्रणव फक्त, बस विचारांपर्यंत पण नाही आला, पण त्या विचारांच्या आधी प्रणव तर आला, मूल्य तर आलं, हिरा हा शब्द तर आला, आला शब्द आणि हा एक सेकंदासाठी लगेच दाबला त्याने विचार नाही, पण तरी सुद्धा रेषा पुसली गेली नाही. मग प्रकृतीचे चमत्कार बघा, प्रकृती खूप सुंदर काम करते, तुम्ही लक्षात घ्या. दोन घोडेस्वार, एक इकडून आला एक इकडून आला, दोघांच्या हातात तलवारी, दोघांनीही याने इकडून आणि याने इकडून हिरा बघितला. आता समजा जोगळेकर जिथे बसलेले आहेत त्या जागेवर हिरा आहे, समजा मी इथे बसलेलो हा भरतहरी समजा बसलाय, तिथे हिरा आहे, इकडून एक आला इकडून एक आला, दोघांनी हिरा बघितला आणि तलवारींची नोक दोघांनी त्या हिऱ्याच्या जवळपास लावली. आता हा म्हणतो मी पहिला बघितला, हा म्हणतो मी पहिला बघितला, वादाला सुरुवात झाली. परिणाम असा झाला की लढायला सुरुवात झाली आणि दोघही तरबेज होते, दोघांनीही एकमेकांना संपवलं. हे सगळं भर्तृहरीच्या डोळ्यासमोर, दोघांनीही एकमेकांना संपवल्यानंतर भर्तृहरीला ते नाही दिसलं दोघांनी एकमेकांना संपवलं. वीज नाही बघायची, रस्ता बघायचा. रस्ता असा होता की तो हिरा तिथे तसाच पडून होता ज्याला या कुठल्याच गोष्टीचं भान नाहीये,
त्याला हे माहीत नाही की आपल्यासाठी दोन जीव रक्तबंबाळ होऊन संपलेत. त्याला हे माहीत नाही की मी हिरा आहे. त्याला हे माहीत नाही की माझं मूल्य आहे. त्याला हे माहीत नाही की इथं कोणाच्या तरी मनात मी उजरंब निर्माण केलेला आहे, प्रणव निर्माण केलेला आहे. तो त्याचं मूल्य, त्याचं अमूल्य, त्याचं काही नाही. एक अत्यंत निर्मम जड, त्याच्यात काहीच ममत्व नाही, जड अशा भावात तो पडून होता तिथे. तर हा त्या हिऱ्याकडे बघून चमकला. हिरा नाही चमकला, हा चमकला. हा म्हटला की ज्या हिऱ्याला म्हणजे स्वतःची किंमत माहीत नाही, बरोबर आहे की नाही, त्याला जर स्वतःची किंमत कळत नसेल तर ह्या असल्या हिऱ्याची मी किंमत करून तरी काय उपयोग आहे. ह्या जगाचा विचार त्याने लगेच त्या हिऱ्यामध्ये आणला. हिरा म्हणजे जग. हे जग तुमच्या हाती कधीही लागत नाही. तो हिरा दोघांच्याही हाती लागला नाही, दोघही संपले. जगाची रचना अशी आहे, इथे काहीही हाती लागणार नाही, तुमचं जीवन मात्र संपून जाईल. विचार कुठं निर्माण केला बघा तुम्हा. घेतला काय त्याने? हिरा नाही घेतला. हिऱ्यापेक्षा मूल्यवान असणारी गोष्ट आहे जी मी सांगतोय तुम्हाला, ती मूल्य आहे त्याची, त्या गोष्टीचं. तो म्हटला की हा जो हिरा आहे, हा हिरा कधीही हाती लागत नाही. त्यांनी तिकडे पण प्रयोग केला, राजा होता तो, तिथे पण तर त्यांनी सगळं उपभोगलं, तिथेही त्याच्या लक्षात आलं ह्याच्यात काही राम नाहीये. जी गोष्ट कधीही प्राप्त होत नाही, झाली तरी प्राप्त होत नाही, त्या गोष्टीसाठी मनुष्य आयुष्य खर्ची घालतो. हा त्याने घेतलेला त्याच्यातला विचार त्या भर्तृहारिणी. पुढचा विचार महत्वाचा नाही, थोडस मागटन हो आपण. कुठे ती पुसटशी रेष त्याच्यामध्ये जी निर्माण झाली की चित्त जागृत करून गेली, चित्ताला जागृती आणली तिने की अरे हे असं काम करतं काय. म्हणजे कसं आहे की अख्खं घर खाली केलं तरी सुद्धा त्या रेषा शिल्लक ठेवतच ते घर, आणि मग नव्याने काही आलं की त्याच रेषांमधून वाहत. म्हणजे वैराग्याच्या नावावर अख्खं घर आतलं खाली केलं मी म्हटला, पण त्या घरातल्या रेषा काही मला खाली करता आल्या नाही. पर्यायाने आजही त्या रेषांमधून संसाराशिवाय दुसरं काही वाहू शकत नाही. कशी गंमत आहे बघा. आजही त्या रेषांमधून संसारच व्हायची क्षमता आहे, त्याच्यामधून दुसरं काही वाहू शकत नाही. हा विचार त्याला पुढे घेऊन गेला. हा विचार वैराग्याचं टोक गाठणारा विचार आहे. तुम्हाला सांगतो, आपण अलीकडच्या गप्पा करतोय सध्या. आपण स्मृती, त्याग आणि स्वीकार, त्याग आणि स्वीकाराचा आधार स्मृती, स्मृतींचा आधार वेदना, आणि वेदना होऊ नयेत म्हणून जो जन्माला आला त्याचं नाव धीर. धीराने घे होईल तर काय. या धीराची गंमत आहे. लोकांनी धीराच्या इतक्या व्याख्या केलेल्या आहेत. धीर पुरुष, काय धीर धरला. अरे काय धीर धरला काय, आमच्या आलम बाबाचे डोळे जायची वेळ आली, ह्याला काय धीर म्हणायचं. हा धीर, अरे रडायला येतंय, रडलंच पाहिजे. का नाही रडलं पाहिजे? डोळे आहेत, अश्रू आहेत, भावना आहेत. मेलेला माणूस रडू शकत नाही. तुझी जिवंतपणाची निशाणी आहे ती कसली गमावतोयस. डोळ्यामध्ये जिवंतपणा म्हणजे पाणी आहे, ते कुठलं तुम्ही गमावताय. पण ते गमावतात लोक, आणि पर्यायाने रोग निर्माण. आणि मग धीर, काय धीर पुरुष आहे, काय धीराने घेतलं त्याने. अरे रोग आहे, पण हा रोग कशावर आधारलेला आहे? स्मृतींवर आधारलेला रोग आहे. कारण आता वेदना होऊ नये म्हणून जो धरला जातो तो धीर. धीराने घे, धीराने घे, होईल बाबा सगळं, नाही का. धीर त्याला म्हणतात. धृती,
धीर या शब्दाला संस्कृत मध्ये शब्द आहे धृती, मती धृती, स्मृती त्याग स्वीकार. किती गोष्टी झाल्या? आपला पाचा पाचा पंचवीसचा पाडा चालू आहे सध्या, बरोबर आहे की नाही? परत एकदा मती, मतीमध्ये तीन प्रकार सांगितले मी, अध मती, अध गती, अध रती. धृती म्हणजे धीरानी घे, हळूहळू होईल. अरे आयुष्य जाते पळपळ तुझला कैसे कळे ना, दोन घडीचा तू जगिया आलास पाहुणा. हे समर्थांचं भजन आहे. आयुष्य जाते पळ पळ, पळ पळ म्हणतात, पळ पळ म्हणजे पळत पळत नाही, पळ म्हणजे क्षण, पळ पळ. हा आयुष्य जाते पळ पळ तुझला कैसे कळे ना, दोन घडीचा या जगती आलास पाहुणा म्हणून. आणि इथे मात्र धीराने घ्या, धीर धीराने घ्या, कारण ते धीरानेच होणार आहे. कसलं धीराने होतंय? काही होत नाहीये. धीराने टाइमपास होतो, धीराने काय होतं, तुमचं चारित्र्य खुलून येतं. लोक म्हणतात काय धीराचा माणूस आहे, त्याचं कारण आहे की तेही ऐकलेलं आहे पुनरुक्ती की धीर धरणाराच माणूस असतो. लगेच मग कोणी मेलं तर पुरुष रडायला लागला, काय बायकासारखा रडतो. अरे कशासाठी? तू धीर पुरुष आहे, धीर धरला पाहिजे, धरला पाहिजे. पण तो धीर रोगात परिवर्तित होणार नाही याची तरी दक्षता घ्यायला पाहिजे की नाही? पण इथे आमचे धीर सगळे रोगात परिवर्तित होत आहे. मग त्याला संत कबीर म्हणतात धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय. कबीर सुद्धा चुकले मला वाटतंय. आता त्यांनी धीराची व्याख्या केली म्हणजे हा सगळा व्याप चित्ताच्या आईला आहे. ते म्हणतात धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय, माली सीचे सौ घडे, ऋतु आए फल होय. त्याचं म्हणणं असं आहे की माळ्याने एखाद्या बीज जर अंकुरित करायचं असं, 100 घडे पाणी टाकले तरी जोपर्यंत त्याचं मौसम येत नाही तोपर्यंत ते अंकुरित होत नाही. आता इथे चित्तानी स्वतःला जखडून घेतलं. कोणी सांगितलं तुम्हाला हे? आज अशी कंडिशन आहे की सायन्स एवढा पुढे गेलेला आहे, जी फळ म्हणजे माझ्या माहितीतलं फळ म्हणजे कलिंगड. हे कलिंगड एक ठराविक सीझन मध्ये यायचं पूर्वी, आता 12 महिने येते. कसलं धीरे धीरे रे मना? जर धीरे धीरे वर केलं असतं तर हे फळ 12 महिने खायला मिळालं नसतं आपल्याला. मिळालं असतं का? सायन्स शोधण्यासाठी धीर बाजूला ठेवावा लागेल, वृत्त बाजूला ठेवावी लागेल तुम्हाला. कारण जे धीर आहे, जो वृत्त आहे, जी ऋतू, वृत्त म्हणजे ऋतू, ऋतू ऋतू आहे, हे सगळं पुनरुक्ती आहे. नेमेची येतो मग पावसाळा, ऋतू आहे, नियमानी येणार आहे. आणि नियमानी येणार आहे म्हणून त्याचा लय भाव वाढून ठेवलाय आपण. ते सगळे भाव चित्तात घुसलेत आपल्या. आता चित्त तुमचं इतकं दगाबाज आहे, अत्यंत दगाबाज आहे, मग आता तुम्हाला मला ती स्टोरी सांगायलाच हवी की ज्या एक स्टोरी मध्ये हे अख्खं चित्त तुम्हाला कळून जाईल. तर पिक्चरचं नाव आहे बघा, हे आता आपण सगळं रेकॉर्ड करतोय इथे, नाही का? आता हे कालांतराने जो कोणी ऐकेल तो हा शिक्का मारण्याची शक्यता आपल्यावर की हे लोक जे सत्संग करतात तो सगळा सत्संग पिक्चरवर असतो, आहे की नाही? त्यामुळे पिक्चर महत्वाचं आहे असं त्याच्यातून सार काढून अशी शक्यता आहे. नाही, तो जर या गटारातून वाहिला आपल्या तर त्याचा उद्धार निश्चित आहे. कारण काय? कारण आता वीज चमकलेली चालणार नाही. वीज चमकताना वीज नाही बघायची, रस्ता बघायचा अंदाज येतो. निदान एवढं तरी जाईल बाबा मी. त्या अंदाजासाठी तुम्हाला वीज गरजेची आहे. वीजच चमकली नाही तर अंदाज म्हणजे. त्यामुळे सगळ्या गोष्टी या जगात ज्या ज्या तुम्हाला वेदना देणाऱ्या आहेत
त्या त्या गोष्टींमधून रस्ते निघत असतात हे लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो. तर आता पुन्हा एकदा पिक्चर, पिक्चरचं नाव दगाबाज नाही, पिक्चर इंग्लिश आहे. तो हिंदीत वगैरे मिळाला तरी बघा, इंग्लिश मध्ये बघितला तरी चालेल, किंवा नाही बघितला तरी मी सांगतोच आहे. आता मी माझ्या डोळ्यांनी तुम्हाला दाखवतोच आहे, किंवा तुम्ही बघितला सुद्धा असेल. ऑस्कर अवॉर्ड विनिंग पिक्चर आहे, पिक्चरचं नाव आहे द ट्रू मन. ऐकलंय का तुम्ही? ट्रू, टी आर यू ई, ट्रू मॅन. म्हणजे त्याचा एपिसोड आहे ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे पिक्चरच आहे, जिम केरी त्याची भूमिका मुख्य आहे, अत्यंत सुंदर पिक्चर आहे. ट्रू मॅन. आणि पुढे शब्द आहे एक त्याच्या, म्हणजे स्टोरी नाहीये, ट्रू मॅन. बघा आता वीज लक्षात नाहीये. ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो. तर त्या ट्रू मॅन पिक्चर मध्ये अशा कथा ज्या आहेत, तुम्हाला सांगतो मी, त्या द्रष्ट्या माणसाशिवाय जन्मालाच येऊ शकत नाही. म्हणजे पहिल्यांदा तर ज्याने पिक्चर काढला, तुम्हाला सांगतो, त्याला सॅल्यूटच करावा लागेल, कारण हा माणूस चित्ताच्या पलीकडे असल्याशिवाय असा पिक्चर काढणार नाही. म्हणजे काय आहे पिक्चरची थीम, तुम्हाला सांगतो. आपण जे रियालिटी शो बघतो, तर तसा रियालिटी शो बनवणारा एक माणूस आहे त्याच्यामध्ये, बरोबर. तर तो माणूस या जिम केरी जन्मायला येण्याच्या आधीपासून त्याच्यावर रियालिटी पिक्चर स्टोरी आणि त्याचे एपिसोड बनवणार आहे तो, लक्षात घ्या. आता मग त्याने काय केलेलं आहे, त्याने एक असं नगर वसवलंय, हा नगर म्हणजे सेट आहे, सेट खोटा. तिथे आता तो रियल स्टोरी, म्हणजे एक माणूस जन्माला आल्यापासून सगळं दाखवणार आहे असा पिक्चर आहे. तो डायरेक्टर आहे आणि त्याचे एपिसोड लोक घराघरात बघताय. हा जो जन्माला येणारा माणूस आहे, याला हे माहीत नाही की मी खोट्याच्या दुनियेत जगतोय, लक्षात घ्या. त्याला हे माहीत नाही की मी खोट्याच्या दुनियेत जगतोय, किंवा माझ्यावरती एपिसोड घराघरात चाललोय, याचं त्याला ज्ञान नाही. त्याला डायरेक्टर बिरेक्टर ह्या कुठल्याच गोष्टी माहीत नाहीये. हा जो डायरेक्टर आहे, हा या सीनच्या अनुषंगाने त्याला कसाही वळवू शकतो. या डायरेक्टरचा सगळं त्यांनी घेतलंय, त्याचा जन्म, त्याचं पहिलं चालणं, रियल घडतंय सगळं हे. पण ते सगळं डायरेक्टर शूट त्याच्या मर्जीप्रमाणे सगळं चाललेलं आहे, लक्षात घ्या. मग त्याचं पहिलं पाऊल, त्याचं पहिलं बोलणं लोक घराघरात एन्जॉय करतायत. मग कालांतराने असं लक्षात आलं की या माणसाला पाण्याची भीती वाटते. मग त्याच्या भावभावनांच्या अनुषंगाने आता सगळ्या योजना तयार, तो ते नगर ओलांडून जाऊ नये म्हणून त्या नगराच्या तटबंदीला सगळं पाणी निर्माण केलेलं आहे, ते सुद्धा सेटचा भाग आहे. फार महत्वाचा विषय, सेट, अख्खा सेट आहे. मग तो पाण्याचा पण सेट आहे. त्या पाण्याला आता जर ओलांडून तुम्ही गेलात, तर ज्या भिंती लागतील त्या भिंती सुद्धा आकाशाच्या याच्यासारख्या आहेत, म्हणजे हा, पण त्या भिंती आहेत, भिंती आहेत त्या, म्हणजे एरिया ब्लॉक केलेला आहे आणि त्या एरियामध्ये याला हे माहीत नाही की मी चित्रपटाचा नायक आहे किंवा मी सिरियलचा नायक आहे. त्यालाही डायरेक्टर ते सगळं ते ऍक्युरसी आहे, त्याला कुठली लोक आवडणार, काय करणार, हे सगळं डिझाईन. बघा लक्षात घ्या, अख्खा पिक्चर म्हणजे चित्ताचा विषय आहे, तुम्हाला सांगतो मी. आणि मग ते त्याचं जीवन कसं जातं, हा सगळा विषय मी खूप मोठा सांगणार नाही तुम्हाला करून, पण तो विषय इतका सुंदर मांडलेला आहे तो,
चित्त म्हणजे तो डायरेक्टर. आता तो डायरेक्टर ठरवेल तसं याचं होणार, मग त्याच्यात तो त्या फिल्मचा हिरो आहे, रिअल हिरो आहे तो, एक प्रकारचा रिअल हिरो आहे तो, वागतोय सगळा याच्यामध्ये. आणि तिथे बाहेर मात्र प्रचंड लोकप्रिय झालेला आहे. ती लोकप्रियता याला पण माहीत नाही, स्वतःला भयंकर लोकप्रिय आहे. आणि लोक अक्षरशः त्याला नाचताना बघून घरात नाचतात, त्याला हसताना बघून घरात हसतात. तो जर दुःखी झाला तर लोक रडतात, कोणी पाण्याच्या बादल्या डोक्यावर घालून घेतात, दुःख करतात. म्हणजे असं त्याच्या सुख दुःखाशी अख्खं निगडीत करून ठेवलंय. बाहेर मध्ये डायरेक्टर आणि ही स्टोरी चालू आहे. ट्रूमन्स एक एंड सांगतो मी तुम्हाला, हे खूप छान आहे पिक्चर. एंड सांगतो त्याचा की त्याला एंड एंडला कळतं की मी खोट्याच्या दुनियेमध्ये वावरतोय. एंडला कळतं त्याला ते की हे जे मी लाईफ जगतोय, हे लाईफ एक डायरेक्टर आहे, त्याच्या हिशोबाने सगळी त्याची माणसं आहेत, त्याच्या भोवती जी माणसं आहेत ना, ती सगळी त्याची माणसं ती पोझिशन घेतात. म्हणजे तो आल्यानंतर असं घडायला पाहिजे म्हणजे त्याच्या मनावर असा परिणाम होईल. पोझिशन घेतात ती आणि त्या पद्धतीने घडवून त्याचं ते सगळं घडवत राहतात. म्हणजे अख्खा माणूस याच्या कैयात आहे, लक्षात घ्या. आणि त्याची भयाचं ठिकाण असल्यामुळे त्याने त्या संपूर्ण तटबंदीला पाणी केलेलं आहे. त्या पाण्यांमध्ये तुफान आणण्याच्या रचना आहेत, वारं सोडण्याच्या रचना आहेत सगळ्या. पण सेट आहे मोठा तो, आणि त्या सेटमध्ये हा सगळा भाग चाललेला आहे. एक काळ असा येतो की याला ह्याची एक प्रेयसी आहे त्याच्यामध्ये, ती सुद्धा डायरेक्टरने सांगितलेली प्रेयसी आहे. म्हणजे याला माहीत नाही की मी खोट्यात जीवन जगतोय, पण हिला माहिती आहे की हा खोटे जीवन जगतोय, ही खऱ्याच्या दुनियेतली आहे. कारण अभिनय करणारी लोक आहेत, ती त्याचा अभिनय करते ती. मग त्याच्यात असं होतं की ती त्याच्या प्रेमात पडते. खोटं प्रेमात पडता येत नाही, नाही का? खोटं प्रेमात नाही पडू शकत, खरं प्रेमात पडतो माणूस. ते प्रेमात पडते ती. प्रेमात पडल्यानंतर ती त्या एपिसोडच्या अनुषंगाने त्याला सुचवायचा प्रयत्न करते बऱ्याचदा की हे सगळं खोटं आहे म्हणून. असं ती आडमार्गाने सगळं, कारण तिच्याकडे दुसरा इलाज नाहीये सध्या, कारण डायरेक्टर नाराज होतोय. डायरेक्टर तिची भूमिका काढून घेईल मग. पण शेवटी त्या डायरेक्टरला ही गोष्ट लक्षात येते की ही त्याला सुधरवते आणि त्याला हे सांगतीये की तू नाटकाचा भाग आहेस, तू रिअल लाईफ जगतच नाहीयेस म्हणून, आणि तुझ्यावरती एवढं मोठं चाललेलं आहे वगैरे. मग जसं त्या डायरेक्टरला कळतं तसं डायरेक्टर हिला काढून टाकतो, म्हणजे त्या सीन मधून काढून टाकतो तो, तिला विरह करतो निर्माण तो. त्याच्यानंतर पिक्चर खूप छान आहे, मोठा आहे, मी जास्त सांग महत्वाचे पार्ट सांगतो. त्याच्यात शेवटी असं होतं की तो शांतपणे बसलेला असतो, त्याला त्या प्रेयसीचे बोल सगळे संगतवार आठवतात. असे बघा कसं असतं, तुम्हाला सांगतो, बोध येतो त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जसे ते दोन तलवारवाले आले, खत्म झाले, एकमेकांना मारून टाकलं आणि त्या हिऱ्याने तत्वज्ञान सांगून टाकलं त्या भर्तृहारीला, तसं इथं सुद्धा ती प्रेयसी खऱ्याच्या जगातली होती, ती सांगायचा प्रयत्न करत होती, पण त्यावेळेला याची बुद्धी काम करत नव्हती. कारण हा म्हणजे त्या याच्यामध्ये हिरो तो मेन आणि बाकी सगळे त्याला मदत करणारे, त्यामुळे तो एकदम एका धुंदीतच जगत होता. तो चित्त धुंदीच आणतं माणसाला, पण डायरेक्टरच्या सल्ल्याप्रमाणे चाललं याचं त्याला, मी कठपुतली आहे हे त्याला माहीत नव्हतं. भाव भावनांसकट कठपुतली, हे लक्षात घ्या मी काय म्हणतोय, ही साधी कठपुतली नाहीये, ही भाव भावनांसकट कठपुतली आहे. त्याच्या भाव भावना कशा होणार याचा डायरेक्टरला पूर्ण अंदाज आहे. तो ह्या भागात जाणार नाही, इकडे जाणार आहे, इकडे हे होणार आहे, इकडे आवडतं, इकडे नावडतं, इकडे राग येतो, इकडे द्वेष होतो, सगळं ज्ञान आहे त्याला. त्यामुळे त्या पद्धतीच्या योजना तो आधी तयार ठेवतो त्या पिक्चरमध्ये. आणि शेवटी एकटं बसावं लागेल तुम्हाला, नाही का?
एकटं बसतो तो त्याला त्या प्रेयसी ज्या वेळेला काढून टाकतात तेव्हा ती वेदना प्रेयसी गेल्याची त्या वेदनेचा प्रकाश बघा फार महत्वाचं सांगतोय त्या वेदनेचा प्रकाश पडतो त्या प्रकाशामध्ये याच्या लक्षात येतं की ती काहीतरी सांगत असते त्याला आणि त्याची संगती लावल्यावर त्याला साक्षात्कार होतो तिथल्या तिथं की आपण एका सिरियलचा भाग आहोत आपण आपला लाईफच जगत नाही. आता जसं त्याला साक्षात्कार होतो पण त्याला हे साक्षात्कार होतो पण त्याला हे माहीत नाही की हा सेट किती मोठा आहे. मग एक दिवशी सेट वरून गायब होतो आणि तिकडे सिरियल मध्ये सगळ्या घराघरात बघतो अरे कुठे गेला कुठे गेला कुठे गेला सेट मध्ये गेला कुठे असं बघत असतात आणि ते सगळ्यांचा म्हणजे तो म्हणजे धडकन झालेला असतो तो तिकडे घराघरात असं झालेलं असतं की आता कुठे गेला आता कुठे गेला मग डायरेक्टर त्याच्यात दाखवतात आता काय असेल कुठे गेला असेल काय असेल नाही का ते क्या होगा इसके आगे क्या होगा ते सगळं होतं सिरियल मध्ये घराघरात. मग शेवटी डायरेक्टर निर्णय देतो की याला ज्याची भीती आहे आता सेटवरचा आख्या नाही म्हणजे हा पाण्यात कुठेतरी गेलेला आहे कारण मग ज्या वेळेला सत्य कळतं त्यावेळी मात्र माणूस जीवावर उदार होऊन भयावर मात करण्याची एकमेव प्रथा एकमेव पद्धत एकमेव तरकीब म्हणजे सत्य जाणलं की माणूस भयावर मात करतो. सत्य ज्याला माहिती आहे त्याला भीती नाही वाटणार तो भयावर मात करतो. तर तसं त्याने भयावर मात तर तो ती पण सेटच असतो ते पाणी सुद्धा सेट आहे पण त्याला त्याचं वाटतं की मी याच्यातून बाहेर पडावं म्हणून शेवटी पाण्याची भयंकर भीती वाटत असताना सुद्धा तो त्या नावेवर चढून त्या नावेत कुठेतरी चारी बाजूला पाणी आणि हा मध्यावर असतो असं आणि मग तो सगळे कॅमेरे बिमेरे त्याच्यावर रोखतात सगळे पोझिशन घेतात नाही का एंडचा भाग आहे. मग तिथे त्याचा आणि डायरेक्टरचा संवाद दाखवला तो डायरेक्टर त्याला समजून सांगतो अरे येड्या म्हणतो तू कशाला चाललाय पळून. पण त्याच्या आधीची घटना त्याच्या आधी चित्ताचे प्रयत्न काय तर त्याच्या आधी असं आहे की पहिल्यांदा तर तुम्ही एक काम करा याला घाबरून बघा कारण हा परत आला तर पुन्हा आपलं सुरू होईल रामायण. म्हणून पहिल्यांदा म्हणतात की लाटा तुफान आणा लाटा आणा आणि ती नाव उलटी पाडा त्याच्या व्यवस्था सगळ्या असतात त्यांच्याकडे असं ते म्हणजे मग ती लाटा येतात ते हलायला लागतं हा घाबरतो खूप कारण पाण्याला घाबरतच असतो मुळातच पाण्याला घाबरत असतो पोहता येत नसतो पण त्यातूनही ती एक रस्सी पकडून त्या सगळ्या तो तणावाला झेलतो आणि पुन्हा ती रस्सी पकडून म्हणजे अख्खा आता ह्याने घडवलेला सीन पण त्याच्यासाठी तर तो करियल पण ते सगळं तो पचवतो आणि पुन्हा बेशुद्ध होऊन त्या नावेवरच पडलेला असतो त्याच्यावरती कॅमेरे असतात सगळे मग पुन्हा एकदम जागा होतो. मग तिथून ते तुफान पचवल्यावर तो चित्ताला पहिली शिवी हसडतो म्हणजे कोणाला डायरेक्टरला की तू काहीही कर म्हणतो आता मी ठरवलंय की मी इथे राहणार नाही मला माहीत पडलंय की हे खोट्याचं जग आहे म्हणून आणि मला माझं लाईफ जगायचं म्हणून. मग हा इमोशनल गेम नाही का हा त्याला सांगतो अरे तुला माहिती आहे का म्हणतो तू घराघरात लोकप्रिय आहेस तुझी आज इतकी प्रचंड ख्याती आहे तुझं हे आहे तुझं ते आहे चरित्र नाही का सगळं आहे आणि तू हे सोडून चाललाय म्हणतो काय बाहेर येऊन तरी करणार आहेस तू तू नको येऊ बाहेर या विषयाचं हेच सगळं बाहेर चाललेलं आहे. तो म्हणतो काहीही झालं काहीही झालं तरी चार बघणारे डोळे असताना कुणीही इथं मुक्तीचा अनुभव करू शकत नाही. तू मला बघणारा कॅमेरा आहे म्हटलं माझं मुक्तीच गेली एवढे डोळे मला हजारो कॅमेरे लागलेले आहेत म्हणतो
याच्यामध्ये तू म्हणतो बादशाह सारखं राग कसं शक्य आहे म्हणतो. या जगामध्ये ज्या ज्या गोष्टी मुक्ततेच्या घडतात, ज्या ज्या गोष्टी अति आनंदाच्या घडतात, त्या सगळ्या एकांतात घडतात. जिथे तुम्हाला कुणी बघत नाही त्या जागेवरच प्रचंड आनंदाची निर्मिती होते. ज्या जागेवर कुणीतरी पाळत ठेवतंय त्या जागेवर मुक्ती अनुभवाला येणं असंभव आहे. तो म्हणतो मला ही भावनाच मोठी विलक्षण आहे की माझ्यावर कॅमेरे रोखलेत. आता मला भावनेचा खेळ नाही होऊ शकत. चित्ताचा खेळ हा भावनेचा खेळ, ते सगळं आता नाही होऊ शकत म्हणतो. मग तो शेवटी त्याला म्हणतो की तुझी इच्छा, जा तू. आता ह्याला शेवटपर्यंत वाटत असतं, कारण तोही त्याचा स्टेजच असतो, सेट असतो. मग हा नाव चालवतो मोठ्या कष्टाने, कुठंतरी मी दूर निघून जाईल. आणि तुम्हाला सांगतो एक क्षितिज लागतं, म्हणजे भिंत असते ती क्षितिज, म्हणजे त्याला ती नाव धडकते त्याची. समोर तो काही दिसत नाही. फार सुंदर घेतलाय सीन, तुम्हाला सांगतो सॅल्यूट करायला पाहिजे, इतकं सुंदर चित्रपट बनवलाय की त्याला ते कळत नाही की नाव धडकली कशाला. नाव तर धडकली पण समोर तर जग दिसतंय, पाणी दिसतंय आणि नाव धडकली, म्हणजे त्या पाण्याचा पुढचा आभास त्या चित्रावर असतो अख्खा. आणि मग तो तिथे जातो, पुढे चालत उतरतो आणि ते असं मारतो, बघतो तो भिंत. म्हणजे मग तिथं त्याच्या डोळ्यात पाणी येतात थोडस. म्हणतो अरे, म्हणतो इथपर्यंत भिंत आहे. म्हणजे मला तर वाटलं होतं की या पाण्यातून बाहेर आलो मी संपलो, पण आता लक्षात येतंय की इथे सुद्धा ही जी आभास आहे, जिथे मुक्ती अनुभवण्याची जागा म्हणून मी निवड केली, ती सुद्धा भिंत निघाली. लक्षात घ्या काय म्हणतोय मी, जिथे मला वाटलं की इथे गेल्यावर मुक्त होईन मी, ती सुद्धा भिंत निघाली. चित्त वाटतं आपल्याला की मुक्तीचा आनंद देईल, वाटतं आपल्याला संस्काराचा आनंद देईल, वाटतं आपल्याला त्यागाचा भोगाचा आनंद देईल, भिंतीचा आनंद देत. ही भिंत, ही चित्ताची भिंत. तिथे तो मोठ्या आशेने गेला की इथून मी आता पलीकडे जाईल, पण ती भिंत निघते तिथे आणि तिथे तो गर्भगळीत होतो पहिल्यांदा. पण एक आहे, तो पिक्चर असाच घेतलाय की अशी जागा या जगात असू शकत नाही जिथून बाहेर पडायला जागा नाही. तो निर्मितीचा अपमान ठरतो. म्हणून त्याने त्याच याच्यामध्ये पायऱ्या पण ठेवलेल्या असतात आणि एक खिडकी फक्त. म्हणजे असं म्हणूया आपण की आकाश जिथं टेकलेलं आहे ते क्षितिज, आणि त्या क्षितिजाला एक भोग पाडून एक दरवाजा ठेवलेला आहे पलीकडे जायला जिथे अंधार आहे. आता म्हणजे सीन जर तुम्ही बघितला तर तो असा सीन आहे की आकाश आहे, त्या आकाशाला एक चौकोनी भोग पडलेला आहे दरवाजा टाईप, आणि इथून त्या निळ्याच रंगाच्या पायऱ्या वरती चढण्यासाठी आहेत. आता हा वरती बघतो की चौकोन आहे, एक एक पायरी पुढे ओलांडून वर जातो. हा वर गेल्यानंतर डायरेक्टरचं शेवटचा अर्जव सुरू होतं. आता इमोशन्स क्रमांक आणखी पुढचं, म्हणजे इमोशनल लेवल हाय, कारण आता सिरियल पुढे चालवणं पाहिजे ना, ती बाहेर सिरियल चाललेली आहे ना, आणि हे सगळे विषय सिरियलवाले बघतायत बाहेर घराघरात, आणि सगळे घराघरात ओरडतायत तू जा असं चाललंय घराघरात, ऐकू नको, याने ऐकलं नाही पाहिजे याचं वगैरे. आणि मग हा शेवटचे डाव टाकतो तिथे, म्हणतो अरे तुझं लहानपण मी पहिल्यांदा बघितलं म्हणतो, नाही का, तुझं पहिल्यांदा तू शब्द उच्चारला मी ऐकला, आईसारखं सगळं ब्लॅकमेलिंग, ते आई कशी मग इमोशनल आहे ती, मग तुझं अरे हग्न मुतनं काढलं मी, नाही का, मग तुला दिव्याचं काय ते काय म्हणतात हाताचा पाळणा, थोडा हाताचा पाळणा आणि डोळ्यांचा दिवा करून तुला, आणि ते खरंच त्याने केलेलं असतं डायरेक्टरने, त्याच्या डोळ्यातले भाव पण तसेच असतात की हे सगळं तुझं मी बघितलेलं आहे, तर तू मला सोडून जाऊ नकोस. मग तो म्हणतो एक कारण सांग ना का नको जाऊ. तर तो म्हणतो की बघ, तू आत्ता ज्या जगात आहेस, हे जग सोडून तू जर बाहेर गेलास तर ते अत्यंत वाईट जग आहे म्हणतो. एकमेव टेक्निक माझ्याकडे आहे म्हणतो, ते ह्या जगापेक्षा
अत्यंत वाईट आहेत. इथे तू हिरो आहेस, तिथे तू झिरो आहेस म्हणतो. इथे तू अत्यंत लोकप्रिय आहे, तिथे तू एकांतात कुठेतरी सडस पडशील म्हणतो. इथे तुला लोक डोक्यावर घेऊन नाचतील, तिथे तुला डोके पायाखाली तुडवतील लोक. शक्यता दोन्हीकडच्या सांगतो तो की इथे हे आहे, इथे हे आहे, इथे हे आहे, इथे आहे. तर त्या अर्थाने तू आता तुलनात्मक अभ्यास कर. भले तू रियल जगामध्ये ये, पण रियल जग हे माझ्या त्या सर्कलच्या पेक्षा अत्यंत वाईट आहे. ही शेवटची खेळी चित्त खेळत लक्षात घ्या तिथे. आणि मग तिथे तो त्याचा फार सुंदर घेतलाय तो पिक्चर, की तिथे तो सॅल्यूट करतो त्याला की माझं एवढं सगळं केलं म्हणून तो त्याला हे करतो. आणि एन त्याचा असा दाखवलाय की तो बाहेर पडतो ते सोडून. त्याचं कारण काय? एका डायरेक्टरच्या पिक्चरमध्ये अख्खं जीवन काम नाही करू शकत कोणी. एकमेव कारण आहे, स्वतंत्रता गमावून माणूस या जगात जगू शकत नाही. आणि चित्त हे तुम्हाला आभास निर्माण करतं तुम्ही स्वतंत्र आहात. फक्त आभास निर्माण करतं, सगळा अंकुश त्याचा असतो. तुमच्या भावभावनांवर सुद्धा अंकुश. तो पिक्चर तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की त्याच्या भावभावनांसकट सगळ्यांचा ताबा त्याच्यावर असतो. कामं पण अत्यंत सुरेख आहेत त्याच्यामध्ये. त्या जिम केलेला अवॉर्ड पण मिळालं त्या विषयावरती. तर त्या भावभावनांचा सगळा आभास त्याच्यावर. पण तरी सुद्धा जेव्हा तुम्हाला असं लक्षात येतं की इथं मी बंधनात आहे, मग त्या गोष्टी कितीही स्वर्गतुल्य असल्या तरी तुम्ही जेव्हा बंधनाचा बोध होतो तेव्हा बंधनाचं रूपांतर मुक्तीत होतं. बंधनाचाच बोध झाला इथे, बंधनच बोध झालं इथे की नाही? हे चार हजारो कॅमेरे मला डोळ्यांसारखे बघतात, ही कसली मुक्ती? मी अंधारात जाईल पण ह्या जगात राहणार नाही. हे ठराविक जग, हे चाकोरीबद्ध जग. तर ही जी चाकोरी तुम्हाला आम्हाला वाटायला आलेली आहे, ती सगळी चाकोरी आपल्या चित्ताच्या अनुषंगाने आलेली आहे. लक्षात येतं का? ह्या याचा एंड फार सुरेख दाखवला याचा. तो ते बाहेर पडतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल काय हा एंड झाला. एंड साठी सुद्धा सॅल्यूट केला पाहिजे, इतका सुंदर एंड केलाय. बाहेरचं जे जग आहे त्यांच्यासाठी एक सिरियल संपलीये आणि त्याचा एंड काय दाखवला की आता लोक चॅनल बदलून दुसरी सिरियल बघायला लागतात. हे करतात लोक. किती चित्ताचं ऐकायचं? लोकांना काही घेणं देणं नाही. तुम्ही चारित्र्यवान आहात, तुम्ही लोकप्रिय आहात, तुम्ही लोकप्रियतेच्या शिखरावर आरूढ आहात, तुम्ही आणखी भावभावनांमध्ये मास्टर आहात, तुम्ही हिरो आहात, तुम्ही करोडपती आहात, सगळं त्याच्यात दाखवले. काही नाही, सिरियल संपली आणि एंड त्याचा हा दाखवला की लोक आता ते मुंग्या बिंग्या यायला लागल्या, दुसरी चॅनल बदलायला लागले. ते असा एंड दाखवलाय की संपलं, त्यांच्या दृष्टीने संपला हा विषय. तुम्ही आम्ही आयुष्यभर फक्त लोकांची करमणूक करण्यासाठी जन्माला आलो आहोत आणि ही करमणूक हा चित्त आपल्याकडून करून घेत. म्हणून सावधान, चित्त त्याची जी व्याख्या आहे ती मोठी फसवी आहे. ही व्याख्या जी आहे ती फार खतरनाक आहे. तुम्हाला सांगतो चित्ताची फार विषय बघा ना, मती, धृती, स्मृती असे शब्द आल्यानंतर त्याग, स्वीकार, माणूस बधीर होतो. पण धैर्य म्हणजे धृती. पण हे सगळं फसवं आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. त्याशिवाय विश्व रागे झाले वन्नी, संते सुखे व्हावे पाणी होणार नाही. आपल्याला अपोजिट दर्जा आणायचा असेल तर या चौकटीतून बाहेर पडावंच लागेल आपल्याला. चित्त हे आपण समजून अशासाठी घेतलं की याच्यामध्ये अडकून नाही पडायचं. जी गोष्ट अडकून पडण्यासाठी आहे ती गोष्ट आपलं कल्याण करायला अपुरी आहे. जी गोष्ट अडकून पडण्यासारखी आहे ती गोष्ट मर्यादित आहे. जी गोष्ट तुम्हाला अडकून पडते
ती गोष्ट तुम्हाला आयुष्यात कधीही वर येऊ देणार नाही, फक्त आनंदाचे सुखाचे आभास निर्माण करेल, प्रत्यक्षात आनंद तुमच्या वाट्याला येणार नाही. त्यामुळे हे ओलांडलंच गेलं पाहिजे. काही जरी झालं तरी सेठचा एक दरवाजा निश्चित आहे, जिथून तुम्हाला पलीकडे काळ दिसेल. आपला गैरसमज आहे की आपण उजेडातच बघू शकतो. मी भजनाच्या अनुषंगाने अशा कई गावांमध्ये हिंडलोय की जिथे लाईट नव्हत्या, पण तरी सुद्धा त्या गावातली कामं आडलेली नाहीत. तुम्हाला सांगतो, रात्री सुद्धा अत्यंत अंधारामध्ये तिकडचा एक माणूस, मी फडतरवाडीकडे गेलो होतो साताऱ्याकडच्या भागामध्ये, तर तिथे एक जागा माळावरची फडतरवाडी आणि पाण्याखालची फडतरवाडी असे दोन. आता हे मला माहीत नाही, फडतरवाडी म्हटल्यानंतर जा एक फरलांगभर, जा एक फरलांगभर, आम्ही दिवसभर चालत होतो. ते फरलांग काही संपायला तयार नाही. आता त्यांच्या हिशोबाने फरलांग, आपल्या हिशोबाने काहीतरी भयंकर असतं ते. मग शेवटी मी एका तिसऱ्या शेवटच्या माणसाला विचारलं, म्हटलं अहो, म्हटलं मी सकाळी 11 वाजेपासून सुरू केलं, उन्हातानातून चालतोय, माझी ती फडतरवाडी चुकली होती. ते मला जायचं होतं माळावरच्या फडतरवाडी, कारण पाण्याखालच्या फडतरवाडीत, आणि ही माळावरची फडतरवाडी निघाली काहीतरी. आता मला काय माहिती, मग आता पाण्याखालतीला जायचं तिथं, हे काय फरलांगभर, फरलांगभर म्हटल्यावर जाऊ हळू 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 हळू. ते फरलांग म्हणजे सकाळी 11 निघालेलो, 6:30 झाले तरी फडतरवाडी येईना. आता ते शहरी चालणं ते काही चालणं आहे का? माझ्याबरोबर आणखी एक गृहस्थ होते, ते भिकू होता ना तिथे, तो त्याला याला घेतला होता मी कोरसला, दादा आपला तो दिलीप लोंढे, त्याचे वडील ते ते आपले चाललेत रमत गमत. शेवटी शेवटचा माणूस पण त्याला विचारलं, अहो ही फडतरवाडी पाण्याखालची, हे काय फरलांगभर? तर त्याला मात्र मी म्हटलं, एक मिनिट थांबा म्हटलं, आता 20 कुठं चमकते बघा. त्याला थांबवलं मी, त्याला म्हटलं काय हो, म्हटलं सकाळपासून 10 लोक भेटली, प्रत्येकाचं उत्तर फरलांगभरच्या पुढं काही जात नाही, खोटी उत्तर आहेत सगळी उत्तरं, आतापर्यंतची खोटी आहेत. आणि तुम्ही सुद्धा आता मला फरलांगभरच सांगताय. तर त्याने मला, फार खेडूत माणूस आहे तुम्हाला सांगतो, विजा चमकतात. तो खेडूत माणूस, अशिक्षित माणूस, अडाणी माणूस तुमच्या आमच्या दृष्टीने, तो मला काय म्हणाला, तो म्हणला आत्ता मी जे बोलतोय ते खरं बोलतोय, की खरोखरच एक फरलांगभर म्हणजे तुम्ही अवघ्या 15 मिनिटात पोहोचणार समजा, पण माझं खरं बोलणं तुमच्या कामी आलेलं नाहीये साहेब म्हटलं. त्या प्रत्येकाने खोटं बोलल्यामुळे तुम्ही चालत राहिलात हे तुम्ही बघितलं नाही म्हटलं. त्यांनी जर खरं सांगितलं असतं तर तुम्ही चालायची तयारीच केली नसती. प्रत्येक माणूस तुम्हाला फरलांगभर म्हटला, तुमच्या पाठीवर हात पडल्यासारखा झाला, चाल पट्ट्या आलीच. आणि त्या प्रत्येकाच्या खोटं बोलण्यामुळे 9 जणांच्या 9 फरलांग चाललो मी. तर म्हटलं त्यांना तुम्ही धन्यवाद द्या साहेब, कारण त्यांच्यामुळे 9 फरलांग तुम्ही आयुष्यात चालला नसता. 9 फरलांग चालून आला आणि आत्ता मी तुम्हाला खरं सांगतोय की खरोखरच एक फरलांग आहे. त्यामुळे तुम्हाला जर फरतणवाडी भेटेल तर ती त्या खोट्यामुळे भेटली साहेब म्हणा. वीज चमकली. बघा तुम्ही सांगतो कसं आयुष्य जगता, त्याला समग्रता पाहिजे. त्याला नुसतं डोकं, नुसते विचार नाही चालत. त्वचा, कान, डोळे, नाक सगळं असं उघडं पाहिजे. अस्तित्व खूप काही द्यायला तयार असतं तुम्हाला. आज मी तुम्हाला किती आनंदाने ही घटना सांगितली, पण ही घटना चमकलेली घटना आहे. घटना चमकली तर इतका आनंद, जीवन चमकलं तर किती आनंद आहे की नाही. चमकलं पाहिजे असे सगळं. आणि त्या अर्थाने चित्त हा विषय मला वाटतं आज आपण बऱ्यापैकी समजून घेतला. चित्त 5 गोष्टींवर आधारलेला आहे. मती, अधमती, अधगती, अधरती. मागच्या वेळी झाला आपला हा विषय. धृती म्हणजे धीर, धीर म्हणजे टाइमपास, धीर म्हणजे चौकटीच्या बाहेर न जाता काम करण्यासाठी तुम्हाला दिलेलं मोठेपण फसवणुकीच्या अनुषंगाने. त्याच्यानंतर येते स्मृती,
स्मृतीमध्ये काय आहे? फक्त वेदना, काहीच नाही. आहे का नाही? आनंद कुठे आहे? काही नाही. सगळ्या वेदनांचं राज्य आहे. सगळ्या वेदना जपून ठेवल्यात तुम्ही, आणि वेदना ज्ञानाच्या अंगाने जपून ठेवल्यात. बरं का? वेदना म्हणजे ज्ञान. चित्तामधल्या वेदना म्हणजे ज्ञान. कारण मला माहिती आहे इकडे गेल्यावर असं होतं, ती वेदना आहे, पण ज्ञान म्हणून जपून ठेवली आहे. ज्ञानाचा भाव आहे तो वेदनेचा. तर ह्या सगळ्या वेदना म्हणजे चित्त, ह्या सगळ्या वेदना म्हणजे स्मृती, आणि ह्याच्या जीवावर त्याग आणि स्वीकार. काय त्यागणार आणि काय सोडणार ते? म्हणजे आत्ता सुद्धा तुम्ही लक्षात घ्या, इथे तुम्ही येत आहे, 11 पुष्प आहे, 11 दिवस झाले आपण बसतोय, पण तुमच्या लक्षात येत असेल की तुमचा त्याग आणि स्वीकार हा वेदनेच्या अनुषंगाने. कुठं तुम्हाला माझ्या बोलण्याचा चटका बसला की ती गोष्ट आपल्यासाठी नाही हे तुम्ही ठरवून टाकता. आहे की नाही? प्रामाणिकपणे तुम्ही तुमचं ऐकायला येतं याचं ज्ञान मला नाही असं तुम्हाला वाटतं? मी मला पूर्ण ज्ञान आहे, इथे माझं कोणी ऐकायला येत नाही. मी तुमच्या मनातला विषय जो आहे त्याच्या अनुषंगानेच इथं बोलतो. इथे कोणीही, इथे गंमत आहे तुम्हाला सांगतो, ऐकून घेणं हा विषयच बाद करतं चित्त. चित्त काय करतं? तुलना उभी करणार पटकन. मग मी तर असं असं केलं होतं आणि हे तर असं असं म्हणतात, झाला बोंबलला विषय. चांगला चमकला होता पण त्या विजेने डोळे घालवले, रस्ता नाही बघितला, विजेने डोळे घालवले तुमचे. बाकी काय करणार? दगड आला तुमच्या डोळ्यासमोर तर तुमचा गैरसमज झाला की दगडाने तुमची वाट अडवली. नाही, त्या दगडाला पायरी बनून जरा उघड वरती जावर आणखी वरच दिसायला सुरुवात होते, पण तिथेच नेमकी चूक होते. दगड म्हणजे धोंडा, धोंडा म्हणजे पायवाट आडली. अरे पायवाटीचं काय घेऊन बसलाय? त्या पायवाटीवरून चढण्याची तर ताकद आहे की नाही? चढा ना वर. तो धोंडा जो आडसर आहे तोच पायरी बनू शकतो, पण आपली संकल्पना धोंड्याची. आपल्याला पायरी दिसत नाही, आपल्याला धोंडा दिसतो. माझे सुद्धा असे बरेच शब्द आहेत की जे धोंड्यासारखे वाटतात तुम्हाला. मी तर इथे कापायला बसलेलो आहे. मी मनोरंजनाचा बाज करू शकत नाही. आयुष्य मनोरंजनात चाललंय. तुमचं आमचं रूपांतर फक्त एका शब्दात होऊ शकेल. अगदी पुल सुद्धा हे वाक्य बोललेत की विदूषक तुम्ही. आम्ही विदूषकाच्या पलीकडची भूमिका नाही पार पाडत. लोकांना आनंद व्हावा, लोक हसावेत म्हणून काय वाटेल ते करायला तयार आहात तुम्ही. सगळं जीवन तुम्ही लोकांच्या मनोरंजनाला समर्पित केलेलं आहे. तुमच्याकडे ध्यान नाहीये. ज्या वेळेला शेवटचा क्षण येतो तेव्हा लक्षात येतो की आपण काहीच मिळवलेलं नाही म्हणून. पण तोपर्यंत कळत नाही आपल्याला. तोपर्यंत काय होतं? डायरेक्टर सांगत राहतो, आपण ऐकत राहतो, त्या पद्धतीने वाटचाल चालू राहते. हे असं जीवन तुम्ही आम्ही जगतोय. कशाचं जीवन आहे तुम्ही? बघा ना, तुम्ही तुमच्या जीवनाकडे बघा. लोकांना प्रसन्न करण्यात हयात जाते हो. लोकांना प्रसन्न करण्यात प्रचंड पैसा खर्च होतो, तुम्हाला माहित नसेल. फॅशन काय आहे? लोकांना प्रसन्न करण्यासाठी ते कपडे घ्यायचे. अरे साधे कपडे पण होऊ शकतात काय? त्याने सुद्धा लाज राखते, पण नाही ना. तुमची कपड्यांची परिभाषा कशी आहे? दुसरा म्हणतो आता हे जुनाट झालं, हे असं काय वापरता, आता ही फॅशन नाही. तर आमच्या लहानपणी बेल बॉटम समजा, ते पण रस्ते झाडायचं, ते होती ती फॅशन. पण आता ते बच्चनची फॅशन ती. एक तर केस वाढवायची, बरं, लहान पोरांत त्या केस कापण्यावर राग असतो, त्यामुळे ही फॅशन फार लवकर पसरली. बच्चनची फॅशन खूप लवकर पसरली. का? कारण केस कापायची नाही, ते लगेच असं करून नाही का, त्याच्या कानावर केस अशी त्यात, आणि ते कानावर पण कट. ते मी सुद्धा केलेलं आहे बरं का, ते सगळं म्हणजे कानावर कट बीट करून ते. मग ते लगेच दुसरा म्हणणार, काय मग बच्चन स्टाईल का मग? नाही का, बच्चन म्हणूनच हाक मारणार. म्हणजे या दर्जाला सगळं चाललेलं असतं ते सगळं. दुसऱ्यासाठी सगळं, स्वतःसाठी कधीच नाही, हे सगळं दुसऱ्यासाठी. आणि मग केसां बघितले तरी लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून कांगवा ठेवायला लागणार. त्याला कलप करायचा तो पण लोकांसाठीच. मला पांढरी केस त्रास देत नाहीयेत,
पण नाही, लोकांना चांगलं दिसत नाही, घरचे लगेच म्हणतात असं चाललंय, आज काय गुरुवार आहे, मला दाढी करायचा कंटाळा येतो. पण आता चार लोकांपर्यंत बसणार हे त्यांना माहीत असल्यामुळे दाढी सक्तीने लागतात. मग इथे जाऊन बसणार दाढी. आता ज्या दोन चार दिवसापूर्वी हे आले, नरेंद्र मोदी होऊन बसलो होतो मी, हा सगळी पांढरी दाढी होती माझी, सगळे हे आले होते शेंडे, त्यांनाही दिसलं ते, नाही का? म्हटलं अरे काय आहे तर आहे, त्याला काय प्रॉब्लेम आहे, नाही का? पण नाही ना, माणूस घोटतो सगळं करतो, कपडे लत्ते, त्याचा सगळा खर्च तुम्ही जर व्यवस्थित तपासला तर स्वतःच्या प्रसन्नतेसाठी नाहीये कुठेही काय, सगळं लोकांना प्रसन्न. मागे पण मी गमतीने म्हटलं, पण ते खरं आहे की नाही तुमच्या घरी जाऊन तपासा की बायकांसाठी जे आणलेल्या भारी भारी साड्या आहेत त्या बाय खरं आहे की नाही तुम्ही तपासा की त्या नवऱ्यासमोर कधीच घातल्या जात नाहीत. तपासलं त्या सगळ्या बाहेरच्या लोकांसाठी आहे आणि पैसे कोणाचे तर नव्हते आहे की नाही असं. पण तसंच आहे, आपण लोकांसाठी जगतोय. तुम्हाला जे जीवन मिळालंय ते त्या दारासाठी मिळालेलं आहे की जे काळवंडलेलं दिसतंय, पण जिथून पार गेल्यानंतर एक मुक्तीचा, एक स्वतंत्रतेचा, एक काहीतरी वेगळा आनंद आहे. तो आनंद मला शब्दात नाही सांगता येणार. मी तिथपर्यंत घेऊन जाऊन तुम्हाला तो आनंद उपभोगू शकता तुम्ही, ही एकमेव गोष्ट शिल्लक आहे. त्यामुळे मी प्रयत्न असा करतोय की शब्दांच्या माध्यमातून, शब्द चित्रणाच्या माध्यमातून चित्र जेवढं उभं करता येईल तुमच्या समोर, म्हणून मी खास पिक्चर बघतो तुमच्यासाठी. म्हणजे किती त्याग माझा, खास फिल्म बघतो, त्या फिल्मचं विवेचन तुम्हाला सांगतो. म्हणजे मी केवढं माझं आयुष्य खर्ची घातलंय तुमच्यासाठी, आणि एवढं सगळं करून ते सगळं आणून ते चित्र तुमच्या समोर उभं राहावं काहीही करून, की हे असं आहे. आणि तुम्ही चित्रांची भाषा शिका थोडीशी, शिका थोडीशी चित्रांची भाषा, तुमच्या लगेच लक्षात येईल की कोण फसवतंय आणि कोण काय. तुमच्या डोळ्यासमोर शब्द उभे राहतात, चित्र उभे राहत नाहीत. मला काय होतं, मला गीता आली ना की गीता नाही दिसत, गीतेतलं चित्र दिसतं मला. त्यामुळे फसवा भागही दिसतो आणि सरळ भाग पण दिसतो. अगदी कुराण आलं, सरळ भागही दिसणार, फसवा भागही, चित्र दिसतं ना. चित्र दिसल्यानंतर खरं खोटं लगेच लक्षात येतं. शब्द खरं खोटे सांगणार नाहीत, चित्र खरं खोटं सांगतात. थोडीशी भाषेला चित्रमयता द्या. थोडस मी इथं चित्रमय करून तुम्हाला यासाठी सांगतोय की ही चित्र डोळ्यासमोर उभी करा. एकांतात काय करायचं हा प्रश्न आहे मोठा. एकांतात तुमच्या जीवनाची चित्र उभी करा की हे मी जगलो याला जीवन म्हणायचं का. आणि जर हे जगलो याला जीवन म्हणायचं तर मग ज्ञानेश्वर माऊली काय जीवन जगले, तर मग एकनाथ काय जीवन जगले, तर मग समर्थ रामदास काय जगले, तर मग तुकाराम महाराज काय जगले. जर यालाच आपलं जीवन म्हणायचं तर मग त्यांचं जीवन व्यर्थ आहे. अनुभवाच्या कसोटीवर येऊन तुम्ही जर हे सुद्धा सिद्ध केलं तरी ते हवंय. जर तुमची सत्याची परिभाषा आहे आणि त्या सत्याच्या परिभाषेत असं दिसतंय की हे त्यांचं असत्य आणि तुमचं सत्य आहे, तरी सुद्धा हा सत्याचा मोठा दर्जा आहे, लक्षात घ्या तुम्हाला सांगतो. पण काहीतरी सिद्ध करा, काहीतरी सिद्ध करा. एक तर तुमचं आहे ते तरी सिद्ध करा, नाही तर त्यांचं तरी सिद्ध करा. एक काहीतरी सिद्ध करावं लागेल आपल्याला, त्याशिवाय निश्चितीची यात्रा नाही होणार. आपण अनिश्चित आहोत. आपला प्रत्येक क्षण आपण लगेच किती बोलताना आरामात बोलतो माणूस, ठेस लागली की मेला. जीवनाचं अंतिम तत्वज्ञान ठेस लागली की मेला. उपयोग काय, एक फक्त वाक्प्रचार तुमच्याकडे शिल्लक आहे, त्याचं चित्र आणा डोळ्यासमोर, ठेस लागली की मेला. चित्र आणा डोळ्यासमोर, डायरेक्टर बघा, तपासा त्याचा, कोण आहे डायरेक्टर. एवढं अनिश्चित करून ठेवलंय जीवन, मग तुमच्या लक्षात येईल हे सगळे चित्ताचे उपद्व्याप. किती मोठे उपद्व्याप आहे की माऊलींना सोडलं नाही चित्ताने. लोकांना काय काम आहे, लोकांना हेच काम आहे. पण तुम्ही शांत राहायला पाहिजे. विश्व रागे झाले वन्नी, ठीक आहे, पण तुम्ही रागाने कशाला बसायला पाहिजे. संते सुखे व्हावे पाणी,
पण हे त्यालाच जमेल जो चित्ताच्या तावडीतून सटकला. कारण तुमच्या भावभावनांवर तुमचा कंट्रोल नाही. चित्ताचा कंट्रोल म्हणजे डायरेक्टर इज देअर, डायरेक्टर आहे तिथे, तो बघतोय तपासतोय सगळं, तो चित्ताच्या बाहेर आहे तुमच्या. आणि त्यामुळे आज मला वाटतं चित्त तुम्हाला व्यवस्थित कळलं. मी पिक्चर आणल्यामुळे कदाचित व्यवस्थित कळलं असेल तुम्हाला. तुम्हाला मती कळली मागच्या वेळेला, तुम्हाला धृती कळली धीर, स्मृती कळली तुम्हाला सगळा वेदनांचा बाजार. आणि ह्या जीवावर आपण त्याग आणि स्वीकार करत राहतो. ह्या व्याख्या याच्यामध्ये त्याग आणि स्वीकार या विषयावर आणखी थोडं बोलावं लागेल. तर पुढच्या आणखी एक एपिसोड आपण चित्ताला आणखी थोडस पॉलिश करूया. हा चालेल, मग आणखी प्रकाश पाडणं गरजेचं आहे. बरोबर, मग आपण हा विषय स्मृती त्याग संस्कार हा आणखी एकदा घेऊया. ह्याच्यात आणखी तुम्हाला व्हरायटी थोडीशी मी देतो, जेणेकरून आपण चित्ताच्या पलीकडे जाण्यासाठी सर्वार्थाने मग सिद्ध होऊन जाऊ. नंतर या चित्ताची टेवटेव आपल्या पुढे होता कामा नये, त्यामुळे मला वाटतं एक आणखी आपण घेऊया. पण तरी सुद्धा आज जे मी सांगितलं त्याच्यात काहीच कळलं नाही असं झालंय का? जे सांगितलं ते बोधाच्या पातळीवर आलंय का? वीज चमकली रस्ता दिसला का? ते फार महत्वाचं आहे. इथे मी कितीही बोललो, माझ्या नावाचा तुम्ही उदो उदो करत हिंडलात, तर तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक ती घडेल. तुम्हाला सांगतो हा इथे बसण्याचा उद्देश नाही. कुणातरी व्यक्तीचा उदो उदो व्हायला पाहिजे हा इथे बसण्याचा उद्देश नाही. तुम्ही हे डोक्यातून काढून टाका. तुम्ही माझा चांगलपणा चार लोकांना सांगण्यासाठी तुम्हाला इथे जर मी बसवीत असेल तर माझं पण विषय तो चित्ताच्या पुढे सरकणार नाही. कारण मग मी डायरेक्टर झालो तुमचा, मग चित्त नाही का, सगळे कॅमेरे लावून टाकणार तुमच्यावर. मग मी काय उपयोग? बंधनाची गाडी आणखी बंधनात गेली. तुमच्या बेड्या काढल्या फक्त, पण चार भिंती तुमच्या भोवती उभ्या केल्या. थोडस बंधन मोठं झालं, पण दरवाजा नाही ठेवला. दरवाजा नाही ठेवला, बेड्या काढून सुद्धा उपयोग होणार नाही, भिंतींच्या बंधनात अडकला तुम्ही. अशी असं करायचं नाही. इथे व्यक्तीचा विषय नाही चाललेला, इथे सामूहिक विषय नाही चाललेला. तुम्ही हे काढून टाका डोक्यातून की इथे सगळ्यांसाठी मी बोलतोय. चूक, इथे मी प्रत्येकासाठी बोलतोय. तुमच्या लक्षात येत असेल की मी इथे बोलताना प्रत्येकाचे चेहरे बघतो आणि मला तो चेहरा काही प्रश्न सांगतो, मी तेवढ्यातल्या तेवढ्यात त्या मधल्या म्हणजे कपाऱ्यांमध्ये ती प्रश्नोत्तर पण मी देत असतो. तुमच्या मनात बरेचसे विचार घोळत असतात आणि मी इथे बोलत असताना त्याची उत्तरं चाललेली असतात, तुम्ही हे मान्य कराल. म्हणजे याचाच अर्थ मी प्रत्येकाशी बोलतोय. इथे सामूहिक रीतीने काहीही चाललेलं नाही, इथे व्यक्तिगत मी प्रत्येकाशी बोलतोय. ही गोष्ट लक्षात ठेवा थोडीशी. आणि मग काय होईल, याला संख्येचं बळ येणार नाही. तू मी तू संपलं, टेबल नाही पाहिजे. तू आणि मी दोनच गोष्टी पाहिजेत इथे, तिसरी गोष्ट नाही पाहिजे. मी तुमच्याशीच बोलतोय, मी या सगळ्यांशी बोलत नाही असा जोपर्यंत तुमचा भाव येणार नाही तोपर्यंत बोधाची निश्चिती होणार नाही, तोपर्यंत बोधाची जागृती होणार नाही, तोपर्यंत मी जे प्रकाश पाडतोय त्याच्यातून वाटा निष्पन्न होणार नाही. त्यामुळे हा सामूहिक बाज नाही, हा व्यक्तीचं स्तोम वाजवणारा बाज नाही. हा तुम्ही तुमच्यासाठी आणि मी माझ्यासाठी मांडलेला उत्सव आहे. किती सुंदर लँग्वेज आहे. मी तुमच्यासाठी नाही, मी आनंद घेतोय खूप तुम्हाला सांगताना. मी माझ्या फळाची अपेक्षा नाही, मला मी भयंकर आनंदी आहे. आता आई ती सापडली ग्यांग, त्या परमेश्वरांनी काय कृपा केली की आई ती अशी लोक आणलीत समोर की ज्यांना फार अवघड आहे या जगात. आपली जर एक वीट काढली तर एक बोलणारा सापडेल, ऐकणारे सापडतात कुठे?
ऐकणारा या जगात कुणीही नाही. जे ऐकतात ते ऐकत नाहीत असंच विषय आहे. ते ऐकत नाही, ते त्यांचंच ऐकतात. म्हणून मी प्रत्येकाशी बोलतोय, कारण तुम्ही तुमचंच ऐकणार आहात, तुम्ही दुसऱ्याचं ऐकणार नाही हे मला माहिती आहे. शेंड्यांना मी काय सांगितलं तर तुमच्यासाठी नाही असं लगेच तुम्ही ब्रॅकेट बनवून टाकता, हे आपलं नाही, हे आपलं तसं नाहीये. हे प्रत्येकासाठी व्यक्तिगत, म्हणजे हा इथे तुम्ही येऊन बसता ते माझं स्तोम माजवण्यासाठी नाही, तुम्ही तुमच्यासाठी, तुमचा बोध, तुमचा एकांत, तुमची ज्याला आपण आत्मोन्नती, तुमची परमेश्वराच्या मार्गातली उन्नती साधण्यासाठी तुम्ही इथे बसताय. दुसऱ्या कोणासाठी तुम्ही इथे बसत नाहीये, माझं ऐकायला सुद्धा बसत नाही, हा भान आहे. पण एक लक्षात घ्या, मी माझ्यासाठी मांडलेला उत्सव आहे आणि तुम्ही तुमच्यासाठी, आपण एकमेकांसाठी मांडलेला म्हणू नका. त्याचं कारण आहे की तिसरं तत्व आहे, तिसरी गोष्ट आहे की जिला वाटत असं घडावं. yes. तर तिचं श्रेय कसं काय हिरावून घ्यायचं ते चुकीचं आहे. दिव्यतेच्या गप्पा मारताना दिव्यतेच्या गप्पा त्याच खऱ्या समजायच्या ज्याच्यामध्ये तुमचा मी खऱ्या अर्थाने मायनस झालेला आहे. आता इथे मी जर माझा मी शाबूत ठेवून दिव्यतेच्या गप्पा मारल्या तर त्या दिव्यतेच्या होत नाहीत, कारण मी माझ्यामध्ये किती दिव्यता आणणार. माझ्यापेक्षा शाहरुख खान आवडेल, सलमान खान आवडेल लोकांना, कारण त्याच्यामध्ये खूप सामर्थ्य आहे, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे, नाही का. माझं तर पोट पण बाहेर आलेलं आहे, दिसायला देखणार नाही, म्हातारा झालेलो आहे, असं काय उपयोग त्याचा. ह्या देहाच्या अनुषंगाने जर दिव्यत्व प्रस्थापित होत असेल तर त्याला दिव्यत्व म्हणता येणार नाही. दिव्यत्वाच्या अनुषंगाने दिव्यत्व प्रदान करायला आपण बसलेलो आहोत. दिव्यत्वासाठी सोहळा आणि त्या दिव्यत्वाने मांडलेला सोहळा, त्याला तुमची आमची उपस्थिती आहे असं म्हणूया आपण, बरोबर. म्हणून मी माझ्यासाठी मांडलेला, मी कोणावर उपकार करत नाही, त्यामुळे माझं कोणाशी शत्रुत्व असायचा विषय येत नाही. कशाला येईल शत्रुत्व, माझं वैरच नाही कोणाशी तर शत्रुत्व नाही. मी तर तुम्हाला सांगितलं ना, खेळ सुद्धा हारण्यासाठी खेळतो, त्यामुळे माझा जिंकायचा उद्देश नाही. मी राजकारणामध्ये लोकांना मी म्हणतो बाबा आपला मार्गच नाही तो, एकदा ते फिक्स केलं की विषय संपला. म्हणजे तुलनेने काय आहे की हा बॅक बेंचर विद्यार्थी आहे, की नाही, बॅक बेंचवर बसणारा, शेवटच्या बेंचवर. आणि खऱ्या अर्थाने तसंच आहे की मी पुढे कधीही बसलेलो नाही, मी पाठीमागच्याच बेंचवर. मी टिवल्या बावल्या केलेला आहे, मी सगळं केलेलं आहे आणि याच्यात काही दुःख मानायचं कारण नाहीये. शरीर एका ठराविक टप्प्यांवरती त्या त्या गोष्टी व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मी आज जो चांगला आहे त्या चांगुलपणाचं सगळं श्रेय मी कशाला देतो, ज्या काळात जे घडायला पाहिजे होतं त्या काळात मी माझ्या बाबतीत ते घडू दिलं. मी संस्कारांच्या अधीन नाही झालो. संस्कारांच्या अधीन झाला की माणूस गेला. तुम्हाला सांगतो, आता मनोचिकित्सक सायकोलॉजिस्ट आता एक शोध घेत आहेत मोठा. एक माणूस होता, म्हाताऱ्या बाईचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यानंतर ह्याने बघितलं ऍक्सिडेंट झालेलं, ह्याने लगेच गाडीत बसला आणि तो सुसाट सुटला ना, ऍक्सिडेंट झालेला माणूस. तर याने काय केलं, हा सुसाट त्याच्या पाठीमागं धावत सुटला. आणि एक ठराविक टप्प्यावर बराच काळ लागला, अर्थात त्याने भरपूर ते केलं आणि त्याने त्या ऍक्सिडेंट केलेल्या माणसाला पकडलं. चांगलं झालं की वाईट झालं, बरोबर की नाही. आपले काय नाव, जाधव साहेब, आमचे सिनियर जाधव साहेब, खूप महत्वाचे. चांगलं झालं म्हणजे दिसायला तर चांगलंच दिसतंय सगळं. गंमत पुढे आहे, खटला ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला तो न्यायाधीश त्याला विचारतोय,
त्या माणसाला ज्याने वाचवलं त्याला पकडलं, त्या जाऊन नाही का त्याला पकडून आणलं त्या चोराला, त्याला विचारतोय की अरे ऍक्सिडेंट ज्या वेळेला झाला त्यावेळेला तुझ्याकडे दोन कामं होती म्हणला. पहिलं काम हे होतं की ती म्हातारी मरत होती, तिला हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे होतं. आणि दुसरं काम हे होतं की चोराला पकडायचं होतं. आता काय झाले, तू चोराला पकडले पण म्हातारी मेली. मग तू ते चोराला पकडायला कसं काय गेला? तो म्हणला हेच काही कळत नाही म्हणला. त्यावेळेला हा विधायक विचार आलाच नाही म्हटला की इथं आणखी एक गोष्ट आहे जी म्हणते की याला वाचव आधी. तो म्हटला ज्या ज्या ठिकाणी असं काही घडतं त्यावेळेला माझा उद्देश अत्यंत चांगला असतो मदतीचा, है कि नाही? उद्देश किती चांगला चोराला पकडायचं म्हणजे. पण म्हातारी मरते प्रत्येक वेळी म्हणतो. चरित्र किंवा ह्या ज्या घटना आहेत या घडवण्याच्या नादात म्हाताऱ्या मारत सुटलोय आपण. किती म्हाताऱ्या मेल्या, आधी हे करायला पाहिजे होतं ते गेलो. लोकांच्या नजरेत हिरो होतोय, पहिला तिकडे पळणार तो, पेट्रोल घालवणार, सगळं करणार, ते सगळं करून त्याला पकडून आणणार. मग तो न्यायाधीश विचारेल अरे बाबा त्या ज्या म्हातारीला हात देणे घेऊन गेला ती मेली, आता ह्याला धरून काय करायचं, काय त्याच्यावर ह्याला काय मिळालं? म्हातारी मारायची मरून गेली. पण तीच जर तू हा उपद्रव टाळून त्या म्हातारीला हे केला तर म्हणजे नाही म्हणला उजवं काम हे वाटतं. याच्यात काय चरित्र आहे म्हातारीचा जीव वाचवला, याच्यात चरित्र आहे. चरित्र कशात आहे? जाऊन त्याला पकडण्यात चरित्र आहे. पण त्या चरित्राच्या नादात म्हाताऱ्या मारतायत याचा आपल्याला भान नाहीये. तर पुढच्या वेळेला हा विषय तुम्हाला आणखी व्यवस्थित करून सांगेन. हे चरित्र, हे चित्त एकच, चित्त आणि चरित्र सेमच, हे दोन्ही गोष्टी म्हाताऱ्या मारण्याचं काम जोरात चालू झालेलं आहे. आणि त्या नादात उपद्रव मात्र सगळा करता तुम्ही. मग आणि जो उपद्रव राहतो तो हेच की लोकांना भुकलायचं जाऊन. म्हणजे बघा ना, कुठं पण अन्याय दिसला की त्या अन्यायातून त्या ज्याची सोडवणूक झाली त्याच्या बाजूने उभं नाही राहायचं, त्याला भुकलायचं आधी. ते महत्वाचं वाटतं तुम्हाला. त्याचं कारण सगळा उपद्रव आतमध्ये दाबून दाबून ठेवलाय संस्कारांनी. आई बापांनी जेव्हा राग येतो तेव्हा रागू दिले नाही, ए रागवायचं नाही, ए हे करायचं, हे आपल्या आई वडिलांनी हे शिकवले, हे आपल्या आमट्याने हे शिकवले, सगळे उपद्रव आतमध्ये दाबून ठेवलेत. आणि सगळे विषय चित्तात, त्या वेळेला उद्रेकातून ते प्रकट होणं गरजेचं होतं. म्हणजे तो मुलगा फ्री झाला असता त्याला नवं काही करता आलं असतं. आज काय आहे? आज तुमचा संस्कारित मुलगा म्हणजे काय? संस्कारित मुलगा म्हणजे काय? म्हणजे चालता बोलता टाइम बॉम्ब आहे, कधी फुटेल त्याचा नियम नाही. मग त्याच्या डोक्यात तुम्ही चरित्र घुसवलं, त्याच्या डोक्यात तुम्ही मोठमोठे ध्येय घुसवली, मग ही ध्येय अशी काम करतात. म्हातारे मरता ते हा चाललाय चोराला पकडायला. थोडस जागृती आणली पाहिजे. 8:10 झालेली आहेत आणि बराच वेळ आपण बोललेलो आहोत. याच्यानंतर आता प्रश्नाचा विषय काही पुन्हा राहून गेलेला आहे. तर पुढच्या वेळेला आपण प्रश्न पहिल्या सत्रात घेऊ. पहिल्या सत्रात आपण प्रश्न घेऊ अर्ध्या तासाच्या, आणि त्याच्यानंतर मग विषय आपण घेऊ. कारण मला आता लक्षात आलेलं आहे की विषय जो आहे त्या विषयाचा शेवट घेऊन तुम्ही घरी जाणं गरजेचं आहे थोडंसं. त्यामुळे आपण काय करू, प्रश्नोत्तर हा विषय नंतर न ठेवता पहिल्या अर्ध्या तासात आपण तो प्रश्नोत्तराचा कार्यक्रम म्हणजे 5:30 ते 6 आपण एक प्रश्न घेऊन त्याचा निचरा करू. हा प्रश्न कुठलाही असला तर चालेल, असं काही नाही की विषय हाच पाहिजे, कुठलाही चालेल. प्रश्नाचा निचरा हा विषय हाच, जवळपास हाच पाहिजे. पण तुम्हाला गम्मत सांगतो मी की तुम्ही कुठल्याही विषयावर प्रश्न विचारा. नाही नाही नाही, माझ्यामध्ये इतकं विलक्षण सामर्थ्य, मी सगळा विषय इथंच आणून टाकतो. मला माझ्या क्षमतेवर प्रचंड विश्वास आहे. तुम्हाला माहिती आहे मी वीज बघत नाही, रस्ता बघतो. तुम्ही काहीही आणा प्रश्न आणि तुम्ही हे चॅलेंज म्हणून स्वीकारा.
काहीही प्रश्न आला मी त्याचं अंतिम उत्तर इतक्या दर्जाचं दिलेलं असेल की हाच विषय येणार, दुसरा विषय येणार नाही. त्यामुळे मला माझ्या सामर्थ्यावर प्रचंड भरोसा आहे. त्यामुळे कुठलाही प्रश्न विचारा. पुढच्या वेळेला आपण काय करू, पहिल्या अर्ध्या तासात एक प्रश्न घेत जाऊ प्रत्येक वेळेला आणि मग आपल्या विषयाला सुरुवात करू, म्हणजे आपला जो शेवट होईल तो शेवट बोधाच्या अंगाने आपल्याला घरी नेता येईल. धन्यवाद.